Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound clear है का please सांगा मला. Is it clear? Okay. Hello, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Yes, clear. Thank you. Now start the. Okay, join झाले सर्व students. Okay, now start the biomolecules. In the last lecture started the biomolecules. आपला फक्त 12 MHT-CET मधला सर्व पार्ट कंप्लीट झालाय. त्यामध्ये फिजिकल केमिस्ट्री ऑल कंप्लीटेड आहे अकॉर्डिंग टू 2021 PYQs. 2021 चे ऑल PYQs कंप्लीट झालेत आपले फिजिकल केमिस्ट्रीचे. इनऑर्गॅनिक केमिस्ट्री ऑल्सो कंप्लीटेड. ऑर्गॅनिक केमिस्ट्री ऑल्सो कंप्लीटेड. नेक्स्ट पॉलिमर कंप्लीटेड. ग्रीन नॅनो केमिस्ट्री कंप्लीटेड. आणि 11 मधले 2 चॅप्टर आहे पहा. सम बेसिक कन्सेप्ट अँड स्ट्रक्चर ऑफ ॲटम ऑल्सो कंप्लीटेड. ओके, आता फक्त हे बाकीचे राहतात. स्टेट्स ऑफ मॅटर, ऍडसॉर्प्शन, केमिकल बॉन्डिंग, रेडॉक्स एकदम सोपा चॅप्टर आहे. रेडॉक्स. ओके, त्यानंतर एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2, बेसिक प्रिन्सिपल ऑर्गॅनिक, हायड्रोकार्बन. त्यामुळे हार्डली फक्त 4-5 चॅप्टर राहतात आपले आणि हे 4-5 चॅप्टर संपले 11 चे. तर यस, तुमचा MHT-CET 2022 चा ऑल सिलेबस विथ रिस्पेक्ट टू 2021 PYQs सर्व कंप्लीट होतात. आणि एक लक्षात आहे 2021 चे PYQs अतिशय इम्पॉर्टंट आहे. एवढे जर तुम्ही सॉल्व्ह केले तर यस, केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला 45+ मार्क्स असतील. इवन 50/50 पण असू शकतात. दॅट्स 45+ और 50/50. हो सुमित, आपण प्रयत्न करू का डेली घ्यायचा. आता आज ओके, आज उद्या घेऊ शकू आपण. ठीक आहे, म्हणजे अकॉर्डिंग टू टाइम. टाइम कसा मिळतो तसा. ठीक आहे, पण जास्त आता थोडे चॅप्टर राहतात ना, एवढे चॅप्टर मी तुम्हाला कंप्लीट करून देतो. ठीक आहे, रेडॉक्स आहे, केमिकल बॉन्डिंग आहे. असं करू, रेडॉक्स एक कंप्लीट करू आज. ठीक आहे, इव्हिनिंग मध्ये. हो, चला. नाउ स्टार्ट द बायोमॉलिक्यूल्स. तर बायोमॉलिक्यूल्स आपण कंप्लीट करू. तर बायोमॉलिक्यूल्स मध्ये तर टोटल तुमच्या सिलेबस मध्ये कोणकोणते बायोमॉलिक्यूल्स आहेत. तर नंबर 1 कार्बोहायड्रेट्स आहे. कार्बोहायड्रेट्स हा कंप्लीट झाला आपला. त्यानंतर 2 नंबर आहे प्रोटीन्स. तर प्रोटीन्स पण कंप्लीट झालाय. लास्ट लेक्चरला मी प्रोटीन्स कंप्लीट केलाय पहा. त्यानंतर नंबर 3 मध्ये एन्झाइम्स आहे. एन्झाइम्स. आणि त्यानंतर अजून एक बायोमॉलिक्यूल्स आहे 4th, न्यूक्लिक ऍसिड, DNA, RNA. जनरली यांचे अतिशय कमी क्वेश्चन असतात, पण इम्पॉर्टंट पार्ट हा आहे असा की हे क्वेश्चन अटेम्प्ट करणं गरजेचं आहे. कारण जर का तुम्हाला इन्फॉर्मेशन नॉलेज असेल तरच तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. त्यामुळे आज आपण स्टार्ट करणार आहे एन्झाइम्स आणि न्यूक्लिक ऍसिड्स. तर प्लीज मला सांगा, तुम्ही रीड केलंय का थोडं एन्झाइम्स आणि न्यूक्लिक ऍसिड बद्दल. बायोमॉलिक्यूल्स मध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स. तर हा सिलेबस आपण लास्ट लेक्चर मध्ये कंप्लीट केलाय विथ 2021 PYQs, ऑल 2021 PYQs. त्यानंतर एन्झाइम्स आणि न्यूक्लिक ऍसिड फक्त बाकी. करेक्ट, एन्झाइम्स आणि न्यूक्लिक ऍसिड्स. तर प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट कंप्लीट झाले. तर एन्झाइम्स आणि न्यूक्लिक ऍसिड आता आपण घेणार आहे. नाउ स्टार्ट द एन्झाइम्स अँड न्यूक्लिक ऍसिड्स. तर तुमच्या टेक्स्ट मध्ये तर जनरली तर तुम्ही सिनॉप्सिस चेक केलं. तर सिनॉप्सिस मध्ये पहा फक्त. तर जनरली एन्झाइमचा अतिशय थोडासा पार्ट आहे. देन एन्झाइम्स आर बायोलॉजिकल कॅटलिस्ट. जनरली हे जे एन्झाइम्स असतात ना, त्यांची डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे. एन्झाइम्स आर बायोलॉजिकल कॅटलिस्ट. ओके, दे कॅटलाइज द व्हेरियस बायोकेमिकल रिएक्शन फॉर ऑर्गॅनिझम. आणि एन्झाइम्स आर हेल्प्स टू डायजेशन ऑफ द फूड, ऍब्सॉर्प्शन ऑफ द सर्टन मॉलिक्यूल प्रोड्युसिंग द एनर्जी. ऑल एन्झाइम्स आर प्रोटीन्स. ऑलमोस्ट ऑल एन्झाइम्स आर ग्लोब्युलर प्रोटीन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे नोट करा की जे एन्झाइम्स असतात ते ऑलमोस्ट ऑल कसे असतात, ग्लोब्युलर प्रोटीन असतात. ऑल दीज आर द ग्लोब्युलर प्रोटीन्स. तर प्लीज हा एक पॉइंट नोट करा. आणि एन्झाइम्स आर बायोलॉजिकल कॅटलिस्ट. तर दिस इज IMP. तर हे एक तुम्हाला विचारतील क्वेश्चन मध्ये.
देन म्हणजे ओके दॅट्स अ ट्रू फॉल्स मध्ये, करेक्ट इनकरेक्ट मध्ये. आणि एन्झाईम्स हे कसे असतात, ऑल प्रोटीन्स असतात, ऑल एन्झाईम्स आर प्रोटीन, दिस इज IMP. देन एन्झाईम्स आर द व्हेरी स्पेसिफिक, हे एमसीक्यूज मध्ये विचारतील तुम्हाला की ट्रू फॉल्स मध्ये एन्झाईम्स कसे असतात, इट इज व्हेरी स्पेसिफिक. एन्झाईम्स रिक्वायर द very less quantity acts as a catalyst and they reduce the activation energy for particular reaction. The ending of the name of enzyme is ASC. तर एन्झाईमचं एंडिंग हे ASC ने असणार आहे. तर इथे एक मी एक्झाम्पल घेतलंय, दिस इज सो सिम्पल एक्झाम्पल. त्या एक्झाम्पल मध्ये माल्टेज कन्व्हर्टेड इनटू माल्टोज, माल्टेज आहे, माल्टेजचं कन्व्हर्जन ग्लुकोज मध्ये झालंय, माल्टोज इनटू ग्लुकोज. तर एन्झाईमचं नाव काय, माल्टेज. आणि ग्लुकोज आहे ना, तर ग्लुकोजचं कन्व्हर्जन मला इथेनॉल मध्ये करायचं असेल, इथेनॉल. तर इथे एक वापरतात, माहिती काय वापरतात इथे, झायमेज, झायमेज नावाचं एन्झाईम आहे, झायमेज. आणि ग्लुकोजचं कन्व्हर्जन तुम्हाला फ्रुक्टोज मध्ये करायचं असेल, ग्लुकोज कन्व्हर्ट इनटू फ्रुक्टोज, तर त्याला आयसोमरेज नावाचे एन्झाईम वापरतात, आयसोमरेज. तर एक लक्षात ठेवा, आयसोमरेज, ग्लुकोज आयसोमरेज. तर ग्लुकोज इंटू फ्रुक्टोज आयसोमरेज, ग्लुकोज इंटू इथेनॉल झायमेज, माल्टोज इंटू ग्लुकोज झायमेज. त्यानंतर तुम्हाला अजून एक माहिती आहे, फॉर एक्झाम्पल दॅट्स C12H22O11 म्हणजे सुक्रोज कन्व्हर्ट इंटू द ग्लुकोज अँड फ्रुक्टोज, सुक्रोज इंटू ग्लुकोज आणि प्लस फ्रुक्टोज, इन्व्हर्टेज नावाचं एन्झाईम, इन्व्हर्टेज. तर जेवढे इम्पॉर्टंट आहे तेवढे मी तुम्हाला सांगितले. तर तुमच्या सिलेबसमध्ये एवढे इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला काय काय माहित पाहिजे, माल्टेज माहित पाहिजे, माल्टेज, इन्व्हर्टेज, झायमेज, आयसोमरेज. अजून एक माहित पाहिजे कोणतं, द एन्झाईम विच कॅटलाइज द ऑक्सिडेशन ऑफ वन सबस्ट्रेट विथ सायमल्टेनियसली रिडक्शन ऑफ द अनदर सबस्ट्रेट नोन ॲज ऑक्सिडो रिडक्टेज. जनरली याच्यामध्ये फेरो ऑक्सिडेज एक वापरतात, फेरो ऑक्सिडेज जनरली CO2 साठी वापरतात, दॅट्स फेरो ऑक्सिडेज. ठीक आहे, आपण पाहू ते फेरो ऑक्सिडेज. ठीक आहे, तर दिस इज रिलेटेड टू द एन्झाईम्स. यानंतर तुमच्या सिलेबसमध्ये पहा, जर का तुमच्याकडे टेक्स्ट असेल तर टेक्स्टमध्ये एक चेक करू शकता तुम्ही. तर हा एक पार्ट दिलाय पहा त्यामध्ये, दॅट्स एन्झाईम्स. देन तर यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट काय पहा, आता इथे एक मी तुम्हाला डिटेक्ट करून देईन. A very large number of chemical reaction, okay, that's our body, that's a physiological pH आपल्या बॉडी मधला, that's 7.4 आहे आणि टेम्परेचर 37 आहे. then that's a biochemical catalyst known as enzymes. तर हे एक इम्पॉर्टंट आहे. तर यामध्ये इम्पॉर्टंट काय पहा, दिस इज IMP. that's insulin is an enzyme secreted by the pancreas which controls the blood sugar level. this is important. त्यामुळे हे IMP करून ठेवा आपण, दिस इज IMP. इन्सुलिन आहे, पॅन्क्रियाज आहे, शुगर, ओके, ब्लड शुगर लेवल. बस हे 3 पॉईंट लक्षात ठेवा. अमायलेज हा 2 नंबरचा पॉईंट, म्हणजे दिस इज द नंबर 1 इन्सुलिन, नंबर 2 अमायलेज प्रेझेंट इन सलायवा, हायड्रोलायझेस द स्टार्च. तर दिस इज इम्पॉर्टंट. तर हे टेक्स्ट मध्ये नोट करा प्लीज, आपण सर्वांनी नोट करा. मी जेवढं सांगणार आहे तुम्हाला तेवढंच करा, इट्स मोर दॅन सफिशियंट. यापेक्षा वेगळा क्वेश्चन येणार नाही एक्झाम मध्ये. ठीक आहे, त्यानंतर काय तुम्हाला तर इथे तुम्हाला हे जनरली ट्रू फॉल्सचा विचारतील. एन्झाईम्स ऑल आर प्रोटीन्स, ओके, दॅट्स केमिकली एन्झाईम्स ऑल आर प्रोटीन्स. तर एक इम्पॉर्टंट आहे. आणि एन्झाईम्स आर हायली स्पेसिफिक, हे सांगितलं मी तुम्हाला. तर दिस इज IMP. एन्झाईम्स हे प्रोटीन्स आहे ते ऑल स्पेसिफिक आहे, हायली स्पेसिफिक. देन अजून काय कोणते त्यामध्ये, ऍसिटॉल कॉन्ट्रास्ट एन्झाईम कॅटलाइज हायड्रोसिस ऑफ अमाइड विल नॉट वर्क ऑन ईस्टर. ठीक आहे, तो पार्ट नाही यामध्ये इम्पॉर्टंट. त्यानंतर एन्झाईमची ऍक्शन ही एन्झाईम कॅटलिसिस, मेकॅनिझम ऑफ एन्झाईम, हा हे एक इम्पॉर्टंट आहे. मेकॅनिझम ऑफ एन्झाईम कॅटलिसिस, लॉक अँड की मॉडेल, लॉक अँड की मेकॅनिझम, IMP. तर दिस इज IMP. अकॉर्डिंग टू द एन्झाईम हॅज अ ऍक्टिव्ह साइट ऑन इट्स सरफेस. त्या ऍक्टिव्ह साइट्स असतात,
enzymes have active sites. ओके, बस एवढंच इम्पॉर्टंट आहे इथे. त्यानंतर नेक्स्ट पेज. हां, हे लक्षात ठेवा. फॉर्मेशन ऑफ एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स हॅज अ व्हेरी लो ॲक्टिव्हेशन एनर्जी. तर दिस इज इम्पॉर्टंट. That is how the rate of reaction is very high. Some of reactions are so efficient that our enzyme molecule catalyze the reaction of the, that's a 10,000 molecule per second. ठीक है. Several enzymes have been isolated from organisms such as bacteria, sequenced by being determined industrial process, specific carried out enzyme extracted from organism. ठीक है, काही important नाही. हां, आता हे important आहे. This is very very important. Some examples of industrial applications. तर हे नोट करून घ्या. व्हेरी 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 इम्पॉर्टंट. तर तुम्हाला इथेच क्वेश्चन विचारतील, कारण हाच पार्ट इम्पॉर्टंट आहे. हां, तर त्यामध्ये कन्व्हर्जन ऑफ ग्लुकोज टू द स्वीट टेस्टिंग फ्रुक्टोज. मी आता सांगितलं ना, ग्लुकोज आयसोमरेज. तर प्लीज याला IMP करून ठेवा आपण. दिस इज IMP. हेच तुम्हाला एक्झाममध्ये विचारते ना, ग्लुकोज आयसोमरेज. कन्व्हर्जन ऑफ ग्लुकोज टू फ्रुक्टोज. ग्लुकोजचं कन्व्हर्जन फ्रुक्टोजमध्ये करायचं असेल तर यस, ग्लुकोज आयसोमरेज. मॅन्युफॅक्चर ऑफ द न्यू अँटीबायोटिक युझिंग द पेनिसिलिन G असायलेज. हे नाव लक्षात ठेवा. कोणतं? पेनिसिलिन G असायलेज, अँटीबायोटिकसाठी. आणि हा क्वेश्चन तर आपण इकडे पण पाहिला ना प्रोटीन्समध्ये. मॅन्युफॅक्चर ऑफ लॉन्ड्री डिटर्जंट्स युझिंग प्रोटीएज. हा क्वेश्चन विचारला 2022ला. हा क्वेश्चन विचारला गेलाय 2021 PYQs. नोट करून घ्या. MHT-CET हे नोट करा आपण. प्रोटीएज लॉन्ड्री डिटर्जंट मध्ये क्वेश्चन विचारला गेला गेल्या वर्षी हा. त्यामुळे या वर्षी ग्लुकोज आयसोमरेज विचारतील तुम्हाला. मॅन्युफॅक्चर ऑफ इस्टर यूज इन कॉस्मेटिक युझिंग द जेनेटिकली इंजिनियर एन्झाईम्स. तर जेनेटिकली इंजिनियर एन्झाईम्स. तर दिस इज इम्पॉर्टंट. कशासाठी? कॉस्मेटिकमध्ये. इस्टर युझिंग कॉस्मेटिक्स. तर दिस इज इम्पॉर्टंट. दिस इज IMP. लक्ष द्या. इस्टर्स यूज इन कॉस्मेटिक्स, जेनेटिकली इंजिनियर एन्झाईम्स असतात ते. तर ठीक आहे. तर हा एक पार्ट लक्षात ठेवा आपण. बस एवढाच यामध्ये. म्हणजे तुमच्या टेक्स्टमध्ये अतिशय कमी पार्ट आहे एन्झाईमचा. बरोबर. त्याचे एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. ग्लुकोज आयसोमरेज आहे, त्यानंतर इस्टरचा पार्ट आहे, त्यानंतर लॉन्ड्री डिटर्जंट्स आहे आणि पेनिसिलिन G असायलेज. ठीक आहे. एवढं लक्षात ठेवा आपण फक्त. बस. ओके फाईन. देन नाऊ स्टार्ट द MCQs. तर आपण MCQs घेऊ की 2021ला कोणते MCQs विचारलेत. ओके. देन प्लीज गिव्ह मी आन्सर. दॅट्स एन्झाईम्स. हां, नंबर 1 2021चा क्वेश्चन आहे हा. मी तुम्हाला सांगितलं 2021 मध्ये क्वेश्चन विचारला गेलाय. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. आन्सर देऊ शकता आपण. विच अमंग द फॉलोइंग एन्झाईम इज यूज इन मॅन्युफॅक्चर ऑफ द लॉन्ड्री डिटर्जंट्स. यस, ऑप्शन कोणता आहे? प्रोटीएज. करेक्ट. दिस इज द आन्सर. प्रोटीएज. गुड. करेक्ट. प्रमोद पार्थ. यस, यू आर राईट. प्रोटीएज. अमायलेज. व्हॉट इज द रोल ऑफ द अमायलेज? What is the role of the amylase? Amylase is converted into the glucose. Glucose converted into the glucose is converted into ethanol. Glucose into ethanol. Glucose C6H12O6 and into ethanol, that's the C2H5OH. Glucose into ethanol, amylase. त्यानंतर आयसोमरेज. आयसोमरेज कुठे वापरतात? तर इथे नोट करून ठेवतो मी. दिस इज अ अमायलेज. आयसोमरेज. आयसोमरेज एन्झाईम इज यूज फॉर द ग्लुकोज कन्वर्ट इनटू फ्रुक्टोज. ओके, दॅट्स अ स्वीट टेस्टिंग फ्रुक्टोज. आयसोमरेज. ग्लुकोज आयसोमरेज.
Next is the invertase. Where it is the invertase use? Invertase is used for sucrose. Sucrose is converted into the glucose plus fructose. Invertase. Name of enzyme is a invertase. Understood? हां बोला, काही डाऊट या क्वेश्चन मध्ये? सुमित आन्सर काय दिला आपण? 2 ना, बरोबर आहे, प्रोटीएज. हो, दॅट्स सुक्रोज इंटू ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज, इन्व्हर्टेज. Invertase is the enzyme used for the sucrose into glucose plus fructose. Isomerase is the name of enzyme. It is used for the glucose into fructose. Amylase is the enzyme used for the glucose into ethanol. तर हा क्वेश्चन गेल्या वर्षी विचारला गेला, म्हणजे आपल्यापैकी असे हाफ ऑफ द स्टुडंट असेल की त्यांना हा क्वेश्चन विचारला जाईल. सेम क्वेश्चन किंवा आयसोमरेज मध्ये. आता हे बाकीचे ऑप्शन्स आहे, हे ऑप्शनचे क्वेश्चन केले जातील. लक्ष जातं, हे बाकीचे जे ऑप्शन्स आहे तर एक लक्ष द्या, याच्यामध्ये क्वेश्चन टू ऑप्शन आहे बट ऑप्शन टू क्वेश्चन पण आहे. ठीक आहे, तर प्लीज याची एक तयारी करा आपण. देन नाउ मूव्हिंग टू द नेक्स्ट क्वेश्चन. विच एन्झाइम कॅटलाइज द रिएक्शन ऑफ CO2 विथ वॉटर इन ह्युमन बॉडी? CO2 plus water. CO2 plus water. Then to use the H2CO, that's H2CO3. बरोबर. That's a carbonic acid. बरोबर का? This is a carbonic acid. कोण सांगता येईल हार्मोनचं नाव? ओके, दॅट्स याच्यामध्ये एन्झाइम्स ना, एन्झाइम्स विचारले तुम्हाला. व्हॉट इज द एन्झाइम्स? कार्बोनिक अनहाइड्रेज. कार्बोनिक अनहाइड्रेज, बरोबर. CO2 प्लस वॉटर, आन्सर काय असणार? कार्बोनिक अनहाइड्रेज. अमायलेज तर माहिती आहे तुम्हाला, अमायलेज बद्दल आता सांगितलं मी. कॅटॅलेज माहिती ना, कॅटॅलेज मध्ये काय करणार? रिॲक्शन कॅटलाइज होणार आहे. नेक्स्ट इज फेरो ऑक्सिडेज, आणि फेरो ऑक्सिडेज मध्ये काय होणार आहे? Fe2 प्लस कन्वर्जन Fe3 प्लस मध्ये होणार आहे. Fe2 प्लस Fe3 प्लस, दॅट्स अ फेरो ऑक्सिडेज. ठीक आहे, हा पार्ट थोडा वेगळा आहे, 2020चा क्वेश्चन विचारलाय हा, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. क्वेश्चन नंबर 3, हा पण पहा, 16 ऑक्टोबर 2020चा आहे. आयडेंटिफाय द एन्झाइम दॅट कॅटलाइज द रिएक्शन ऑफ CO2 विथ वॉटर. CO2 विथ वॉटर, सेम ऑप्शन आहे पायामध्ये, कार्बोनिक अनहाइड्रेज. फेरॉक्सिडेज सांगितलं. नायट्रोजनेस म्हणजे काय? तर जनरली दॅट्स अ नायट्रोजन असतो ना, नायट्रोजन, तर याचं कन्वर्जन अमोनियम सॉल्ट मध्ये करतो. अमोनियम सॉल्ट, नायट्रोजनेस. नायट्रोजनेस म्हणजे काय? नायट्रोजन इंटू द अमोनियम सॉल्ट, नायट्रोजनेस. ठीक आहे, तर याच्यामध्ये एवढा म्हणजे दॅट्स अ कॅटलाइजचं माहिती आहे, फेरॉक्सिडेज. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन 2019चा आहे. The enzyme which convert the maltose to glucose. मी आता सांगितलं maltose to glucose. हा क्वेश्चन IMP, हा दिस इज IMP करायला, IMP क्वेश्चन करायला. maltose to glucose, कोण सांगेल मला आन्सर काय? नाही, maltose to glucose सांगतोय मी. संदेश, आपण आन्सर किती नंबर क्वेश्चनचा येत आहे? maltose to glucose सांगितलं मी तुम्हाला, maltose to glucose. Yes, maltase. Maltase is the name of enzyme. Maltase. Maltose to glucose. Maltase. Insulin काय करतं? Insulin. What is the role of insulin? तुमच्या टेक्स्ट मध्ये दिलंय पहा, मी इथे नोट केलंय ना इन्सुलिन बद्दल. Insulin is an enzyme secreted by pancreas which controls the blood sugar level. तर प्लीज ते नोट करा, ब्लड शुगर लेवल, बरोबर. ब्लड शुगर लेवल कोण मेंटेन करणार आहे? इन्सुलिन. तर जेवढे गरजेचे तेवढेच घ्या आपण, ना एवढे इम्पॉर्टंट आहे. अजून काय दिलंय तुम्हाला? लायपेज. लायपेज, ओके. नेक्स्ट इज झायमेज आहे, माहिती ना झायमेज. तर झायमेज बद्दल सांगितलं मी तुम्हाला. व्हॉट इज द रोल ऑफ झायमेज?
देन व्हॉट इज द रोल ऑफ झायमेज? झायमेज काय करणार आहे? ग्लुकोजचं कन्व्हर्जन, ग्लुकोज इंटू इथेनॉल, ग्लुकोज इंटू इथेनॉल काय असणार आहे? झायमेज. झायमेज हो बरोबर. इन्सुलिन ब्लड शुगर लेवल. लायपेज, लायपेज माहितीये तुम्हाला? लायपेज, लायपेज इज द नेम ऑफ एन्झाइम. इट इज यूज फॉर द प्रोटीन्स असतात, प्रोटीन्स. ओके, प्रोटीनचं कन्व्हर्जन पेप्टाइड. ओके, दॅट्स अ पेप्टाइड लिंकेज मध्ये, पेप्टाइड बॉन्ड्स. दॅट्स अ प्रोटीन्स इंटू पॉलीपेप्टाइड, प्रोटीन्स इंटू पॉलीपेप्टाइड. Okay, proteins into polypeptide and the polypeptide into alpha amino acids. Alpha amino acids. That's a proteins into polypeptide. यासाठी पेप्टिएज नावाचे एन्झाइम वापरतात, पेप्टिएज, पेप्टिएज. आणि पॉलीपेप्टाइड इंटू अल्फा अमिनो ऍसिड, लायपेज नावाचा एन्झाइम आहे, लायपेज, लायपेज. तर प्लीज हे लक्षात ठेवा आपण ना, प्रोटीन्स इंटू पॉलीपेप्टाइड पेप्टिएज, प्रोटीन्स इंटू पॉलीपेप्टाइड दॅट्स अ पेप्टिएज, आणि पॉलीपेप्टाइड्स इंटू अल्फा अमिनो ऍसिड, लायपेज. ओके, एवढे गरजेचे आहेत तुम्हाला. आणि माल्टेजचं सांगितलं मी, माल्टोजचं कन्व्हर्जन कशामध्ये? ग्लुकोज. अजून कोणते गरजेचे आहेत तुम्हाला? तर इन्व्हर्टेज, इन्व्हर्टेज, इन्व्हर्टेज काय करणार आहे? सुक्रोज इंटू ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज. अजून आयसोमरेज नावाचं एक एन्झाइम आहे, माहिती ना? आयसोमरेज, आयसोमरेज ते एक माहित पाहिजे. आणि अजून काय सांगितलं मी तुम्हाला? दॅट्स अ प्रोटीएज, प्रोटीएज. आणि प्रोटीएज हे लॉन्ड्री डिटर्जंट मध्ये वापरतात, बरोबर? त्याचं एक ऍप्लिकेशन आपण पाहिलंय. ठीक आहे, एवढेच क्वेश्चन आहे, एन्झाइमचे एवढेच क्वेश्चन विचारले गेलेत. नाउ मूव्हिंग टू द नेक्स्ट पार्ट. नेक्स्ट, ओके, नेक्स्ट एमसीक्यूज घेऊ आपण. ओके, दॅट्स अ न्यूक्लिक ऍसिड्स. नेक्स्ट इज अ न्यूक्लिक ऍसिड्स. न्यूक्लिक ऍसिड्स मध्ये नेक्स्ट बायोमॉलिक्यूल्स इज अ न्यूक्लिक ऍसिड्स, डीएनए आरएनए. आता हे जे न्यूक्लिक ऍसिड्स आहेत, दीज आर द बायोपॉलिमर्स. न्यूक्लिक ऍसिड्स आर द बायोपॉलिमर. प्लीज हे नोट करा आपण. न्यूक्लिक ऍसिड्स इज द बायोपॉलिमर विच कंटेन द पॉलीपेप्टाइड चेन. इट कंटेन द पॉलीफॉस्फेट ईस्टर लिंकेज इन फॉस्फरिक ऍसिड विथ द पेंटोज शुगर. तर दिस इज IMP. हे तुम्हाला विचारते ना एक्झाम मध्ये. शुगर कोणती आहे? पेंटोज शुगर आहे. फॉस्फरिक ऍसिड लिंकेज आहे, ओके, दॅट्स अ फॉस्फेट ईस्टर लिंकेज आहे न्यूक्लिक ऍसिड्स मध्ये. आणि इट इज अ सबस्टन्स ऑफ द हेरिडिटी कॅरेक्टर. ठीक आहे, तर हे एक नोट करा आपण. त्याच्यानंतर काय? क्रोमोसोम्स आहे, आणि क्रोमोसोम्स आर मेड अप ऑफ द न्यूक्लिओप्रोटीन्स. हे न्यूक्लिओप्रोटीनचा टाईप आहे, क्रोमोसोम्स. न्यूक्लिओप्रोटीनचा टाईप काय? क्रोमोसोम्स. हा बोला काय? हा, न्यूक्लिक ऍसिड, डीएनए, आरएनए. बरोबर, गुड. मॉक टेस्ट, मॉक टेस्ट घेणार आहे तुमचे. ऍक्च्युली आता सिलेबस तर कम्प्लीट होऊ द्या आपला. एकदा का सिलेबस कम्प्लीट झाला तर यस, तिथून पुढे रिव्हिजन मॉक टेस्टच असेल. आणि त्याच्यानंतर तुमची पुन्हा एकदा काय असणार आहे? दॅट्स अ टेक्स्टबुक आहे ना, टेक्स्टबुक मी मध्ये तुम्हाला पॉईंट रीड, ओके, दॅट्स अ पॉईंट आउट करून देईन. ठीक आहे, तर तेवढे तुम्ही करा. मॉक टेस्ट असेल, रिव्हिजन पण असेल तुमची. ओके, सिलेबस कम्प्लीट झाल्यानंतर. ओके, याच्यानंतर हे जे न्यूक्लिक ऍसिड्स आहे, डीएनए, आरएनए, तर त्यांच्यामध्ये दॅट्स अ पॉलीन्यूक्लियोटाइड चेन आहे. तर दिस इज अ शुगर. पहा, आता हा शुगर आहे, ह्या शुगरला बेस अटॅच आहे. बेस म्हणजे नायट्रोजनस बेस. अँड दिस इज अ फॉस्फेट लिंकेज इन बिटवीन देम. आणि त्यांच्यानंतर पुन्हा शुगर आहे, म्हणजे दोन शुगरच्या मध्ये फॉस्फेट आहे. काय सांगतो मी? दोन शुगर आहे. पहा, दिस इज अ पेंटोज शुगर आहे, 5 मेंबर रिंग आहे ना, 5 कार्बन शुगर आहे. बरोबर आहे, येस, गुड. दोन शुगरच्या मध्ये फॉस्फेट आहे. अंडरस्टूड? तर पहा, दिस इज अ शुगर, शुगर मध्ये काय? फॉस्फेट आहे. अगेन दिस इज अ दॅट्स अ शुगर. आणि दोन नंतर शुगर बेसला अटॅच आहे, फॉस्फेट बेसला अटॅच नाही, लक्षात द्या. बेस म्हणजे नायट्रोजनस बेस आहे. मग आता ही शुगर काय असणार आहे? पहा, शुगर इज अ
शुगर इन द न्यूक्लिक ऍसिड ती रायबोज शुगर आहे, इट इज रायबोज. अल्डोपेंटोज शुगर आहे आणि अल्डोपेंटोज मध्ये त्याच्यामध्ये फॉस्फेट जो अटॅच आहे तो 3 नंबरला आहे आणि 5 नंबर हायड्रॉक्सी ग्रुप आहे. म्हणजे एका साईडला कोण आहे, एका साईडच्या शुगरच्या म्हणजे शुगरच्या एका साईडला जर का हा 3 नंबर असेल तर ह्या शुगरचा हा 5 नंबर असेल. परत हा इकडे 3 नंबर असेल तर इकडे हा 5 नंबर असेल दुसऱ्या शुगरचा. ओके, दॅट्स अ 3-5. म्हणजे एका शुगरचा 3, दुसऱ्या शुगरचा 5, परत दुसऱ्या शुगरचा 3 आणि कोणता 5. ओके, कसा अटॅच येतो, थ्रू फॉस्फेट लिंकेज. दॅट्स अ 3-5 हायड्रॉक्सी ग्रुप्स. म्हणजे शुगर इज अटॅच टू द फॉस्फेट ओके थ्रू द 3 and 5 पोझिशन. आणि नंबर 1 पोझिशन आहे हिट्रोसायक्लिक बेस अटॅच आहे. तर प्लीज दिस इज इम्पॉर्टंट. हिट्रोसायक्लिक बेसेस नायट्रोजन बेसेस तर किती नंबरला अटॅच आहे ते C1 आणि ती जी लिंकेज आहे ती कोणती बीटा लिंकेज आहे. इट इज अ बीटा लिंकेज. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. म्हणजे हिट्रोसायक्लिक बेसेस आहे, नायट्रोजनस बेसेस आहे आणि ते आपण पाहणार आहे ॲडिनिन, गॉनिन, सायटोसिन. ओके, दॅट्स सर्व बेसेस आहे. दॅट्स अ प्युरिन्स अँड द पॅरामिडिन. तर ते ओके ते शुगरला कोणत्या कार्बनला अटॅच आहे, C1 पोझिशनला अटॅच आहे, C1. ओके, थ्रू बीटा लिंकेज. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला एक ओके यामध्ये 2 गोष्टी क्लिअर होतात. त्यामध्ये C3 आणि C5 पोझिशनला कोण आहे, फॉस्फेट आहे. बरोबर, कारण 2 शुगरच्या मध्ये फॉस्फेट आहे ना, 2 शुगरच्या मध्ये फॉस्फेट आहे. मग जर का एका शुगरला C3 एंड असेल तर दुसऱ्या शुगरचं C5 एंड आहे. आणि याच्यानंतर तो शुगर आहे, तो शुगर एका साईडला नायट्रोजन बेसला अटॅच आहे. बरोबर, आणि ती कोणती पोझिशन आहे, दॅट्स C1 पोझिशन आहे. म्हणजे हा जो शुगर आहे या शुगर बेस कसा अटॅच आहे, C1. पण तो कोणता आहे, बीटा लिंकेज आहे. दिस इज अ बीटा लिंकेज. आता गोष्ट क्लिअर झाली का तुम्हाला. पहा, म्हणजे शुगर आहे, शुगर एका साईडला फॉस्फेटला आहे, दुसऱ्या साईडला पण फॉस्फेटला आहे, पण ती पोझिशन किती आहे, 3 आणि 5. आणि जो नायट्रोजन बेसला अटॅच आहे ती C1 पोझिशन आहे. दिस इज C1 आणि ती कोणती लिंकेज आहे, बीटा लिंकेज. दिस इज अ बीटा लिंकेज. तर प्लीज हे नोट करा, C1. अंडरस्टूड. हॅलो प्रणव, आपण हे समजलंय का एकदा, आपल्याला हे समजलं असेल सांगा प्लीज मला, कारण हे इम्पॉर्टंट आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय की दॅट्स DNA मध्ये, DNA RNA मध्ये, याच्यामध्ये दॅट्स DNA मध्ये म्हणजे तो सिंगल स्ट्रँड आहे. तर सिंगल स्ट्रँड मध्ये शुगर अटॅच आहे आणि शुगरचा एक एंड आहे, दॅट्स 3 किंवा 5 प्राईम म्हणता तुम्ही त्याला, 3'. ओके, दॅट्स 3' ऑर द 5'. तर दॅट्स नंबर 3, नंबर 5 ला फॉस्फेट अटॅच आहे आणि शुगरच्या 1 नंबरला कोण अटॅच आहे, नायट्रोजन बेस अटॅच आहे. ठीक. आणि शुगर काय, पेंटोज शुगर आहे. तर पहा, दिस इज अ स्ट्रक्चर. मग आता हे जे स्ट्रक्चर मी ड्रॉ केलंय तर याच्यामध्ये नंबर 3 पोझिशन म्हणजे ही पोझिशन आहे, दिस इज अ नंबर 3. तर याच्या पुढे कोण अटॅच आहे, फॉस्फेट. आणि 5 नंबर आहे हा OH, याच्या पुढे कोण अटॅच आहे, फॉस्फेट. दिस इज अ फॉस्फेट ग्रुप. आणि हा 1 नंबर आहे, तर 1 नंबरला कोण अटॅच असणार आहे, नायट्रोजनस बेस. आणि लिंकेज कोणती, ती बीटा लिंकेज. आता DNA आणि RNA मध्ये पहा, दिस इज द DNA. तर इन RNA द शुगर इज अ डी रायबोज. तर RNA मधली जी शुगर आहे ती कोणती, डी रायबोज आहे. दिस इज अ बीटा डी रायबोज. हा, बीटा पाहिजे तो, बीटा डी रायबोज आहे. मग DNA मधली शुगर काय, अल्फा आहे का बीटा आहे, बीटा शुगर आहे. तर नोट करा, हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. हा, समजलंय तुम्हाला, गुड. त्याच्यानंतर इन DNA मध्ये शुगर काय, D2, दॅट्स डी ऑक्सी रायबोज. पहा, इथे 2 नंबरचा कार्बन आहे, 2 नंबरचा कार्बन आहे की त्याला OH ग्रुप आहे. पहा, इथे OH आहे, दॅट्स वाय द रायबोज. हा कोण आहे, OH डी ऑक्सी रायबोज आहे, डी ऑक्सी. ऑक्सिजन नाही, पहा इथे 2 नंबरला. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ती कोण आहे, बीटा आहे. दिस इज ऑल्सो द बीटा. आणि नंबर 2 पोझिशनला काय, डी ऑक्सी रायबोज आहे, 2 डी ऑक्सी रायबोज. ओके, म्हणजे दॅट्स अ 2 डी ऑक्सी मीन्स नो OH ग्रुप ॲट C2 पोझिशन. C2 पोझिशन आहे, दिस इज अ पेंटोज शुगर. तर ही एक पेंटोज शुगर आहे, तर त्याला OH ग्रुप अटॅच नाही.
तर फक्त हायड्रोजन अटॅच आहे. अंडरस्टूड? तर प्लीज नोट करून घ्या आपण सर्व हे. नोट झालं असेल तर मला सांगा, आपण क्वेश्चन घेणार आहे याचे काही 2021 चे PYQs. ठीक आहे, तर मला सांगा आता दुसरा एक पार्ट कोणता आहे यामध्ये? हां, तर ॲट्स हिट्रोसायक्लिक बेसेस. हिट्रोसायक्लिक बेसमध्ये हिट्रोसायक्लिक बेस ओके हे कशाला अटॅच आहे? शुगरला अटॅच आहे, C1 पोझिशनला, C1 ऑफ इच शुगर. आणि ती कोणती पोझिशन आहे? बीटा लिंकेज आहे. दिस इज बीटा लिंकेज, थ्रू द बीटा लिंकेज. मग आता यामध्ये जर का DNA असेल तर DNA मध्ये दॅट्स अ प्युरिन्स अँड द पायरिमिडिनच्या रिंग असतात. प्युरिन्स अँड पायरिमिडिन्स नायट्रोजन बेसेस आहे. तर ॲडेनिन गॉनिन हे दोन्ही ठिकाणी कॉमन आहे. पहा, ॲडेनिन गॉनिन कॉमन आहे, पण DNA मध्ये फक्त थायमिन असतात आणि ते थायमिन RNA मध्ये अब्सेंट असतात. पण RNA मध्ये युरॅसिल असतात की ते युरॅसिल DNA मध्ये अब्सेंट असतात. म्हणजे सायटोसिन दोन्ही ठिकाणी कॉमन आहे, पण काय युरॅसिल नाही आहे. युरॅसिल फक्त DNA मध्ये. युरॅसिल ओनली प्रेझेंट इन RNA अँड थायमिन ओनली प्रेझेंट इन DNA. तर प्लीज नोट डाऊन, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. युरॅसिल इज ओनली प्रेझेंट इन RNA. म्हणजे जर का युरॅसिल असेल तर तो RNA असेल, आणि जर का थायमिन असेल तर यस तो DNA असेल. अंडरस्टूड? ॲडेनिन गॉनिन प्रेझेंट इन द एव्हरीवेअर. DNA RNA मध्ये ॲडेनिन गॉनिन पण आहे, सायटोसिन पण आहे, पण फक्त थायमिन कुठे प्रेझेंट असेल? पॅरिमिडिन मध्ये. ओके, थायमिन ओनली इन DNA, युरॅसिल प्रेझेंट इन ओनली RNA. अंडरस्टूड? समजले सर्वांना? देन त्यानंतर यांचे स्ट्रक्चर्स एक इम्पॉर्टंट आहे. तर पहा इथे नोट केलंय मी, थायमिन ओनली प्रेझेंट इन RNA, दॅट्स अ DNA. तर थायमिन हा फक्त DNA. हा, दिस इज अ थायमिन. हा थायमिन आहे, हा थायमिन वेगळा आहे. थायामिन, हा थायमिन वेगळा आहे, माहिती ना? हा थायमिन विटॅमिन आहे. दिस इज विटॅमिन. हो, स्टुडंट म्हणतात की दोन्ही सारखे. दोन्ही सारखे नाही, वेगळे. हे समजलं का? हा थायमिन आहे, THY. ओके, THY थायमिन. दिस इज THY-MIN थायमिन. तर हा DNA मधला पार्ट आहे, आणि हा जो थायमिन आहे THI-AMIN थायमिन, हा विटॅमिनचा पार्ट आहे, माहिती ना? थायमिन विटॅमिन. दिस इज द विटॅमिन B6 मध्ये. अंडरस्टूड? सर्वांना समजलंय का हे? तर प्लीज रिप्लाय करा, मला सांगा समजलंय म्हणून हे. हा, तर त्यानंतर दुसरा एक पार्ट काय पहा, ॲडेनिन मध्ये दोन रिंग आहे. दिस इज रिंग 1, रिंग 2. पण इथं एकच रिंग आहे. थायमिन मध्ये एकच रिंग आहे. दिस इज ओनली वन रिंग. इथे पण पहा, दिस इज ओनली वन रिंग. युरॅसिल मध्ये पण एकच रिंग आहे, ओनली प्रेझेंट इन RNA, युरॅसिल. जनरली तुम्ही बोर्डला स्टडी केला असणार, कारण यांचे स्ट्रक्चर तुम्हाला बोर्डला विचारतात. हो, बरोबर. गॉनिन, गॉनिन मध्ये किती रिंग आहे? 1 आणि 2 रिंग आहे, आणि सायटोसिन मध्ये 1 रिंग आहे. हो, तुम्ही हे केलं असणार बोर्डला. हे स्ट्रक्चर ड्रॉइंग आहे तुम्हाला, बरोबर? मी तुम्हाला माहिती आहे की कसं ड्रॉ करायचंय. देन खाली एक नोट केलंय पहा मी, दॅट्स द केमिकल कंपोजिशन ऑफ न्यूक्लिक ऍसिड्स. कंप्लीट हायड्रोलिसिस ऑफ DNA RNA यील्ड द पेंटोज शुगर. जर का मी हायड्रोलिसिस केलं DNA RNAचं तर दिस इज IMP. हे IMP आहे. कंप्लीट हायड्रोलिसिस ऑफ DNA RNA यील्ड द पेंटोज शुगर, फॉस्फेरिक ऍसिड अँड नायट्रोजन कंटेनिंग हेट्रोसायक्लिक कंपाऊंड नोन ॲज अ बेसिस. म्हणजे DNA RNAचं हायड्रोलिसिस केलं तर पेंटोज शुगर मिळणार आहे, फॉस्फेरिक ऍसिड मिळणार आहे, आणि नायट्रोजनस बेस मिळणार आहे. तर हा क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये विचारते ना, लक्ष द्या. दिस इज IMP क्वेश्चन. यानंतर पुढचा जो पार्ट आहे तो प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ऍसिड्स. हे जे न्यूक्लिक ऍसिड आहे त्यांचं एक प्रायमरी स्ट्रक्चर तुम्हाला विचारलंय, दॅट्स न्यूक्लिओसाइड्स अँड न्यूक्लिओटाइड्स मध्ये. ठीक आहे, ऍक्च्युली हा जो पार्ट आहे ना, तर हा पार्ट तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला स्ट्रक्चर ओळखता आलं पाहिजे. हो, इव्हन हे स्ट्रक्चर इम्पॉर्टंट आहे, पण ऍक्च्युली हे ड्रॉइंगसाठी बोर्डसाठी रिलेटेड आहे, पण तुम्हाला MHT-CET ला ओळखण्यासाठी विचारणार आहे. तर पहा, त्यामध्ये शुगर बेस असेल. शुगर बेस म्हणजे न्यूक्लिओसाइड, आणि शुगर बेस शुगर फॉस्फेरिक ऍसिड, तर यांना न्यूक्लिओटाइड असं नोट करायचं. म्हणजे न्यूक्लिओटाइड मध्ये काय आहे? फॉस्फेरिक ऍसिड एक्स्ट्रा आहे.
आणि फक्त बेस शुगर असेल तर इट इज नोन ॲज अ न्यूक्लिओसाइड. म्हणजे न्यूक्लिओसाइड प्लस फॉस्फरिक ॲसिड म्हणजे न्यूक्लिओटाइड. बरोबर का? न्यूक्लिओसाइड प्लस फॉस्फरिक ॲसिड म्हणजे न्यूक्लिओटाइड. म्हणजे याचा अर्थ न्यूक्लिओसाइडमध्ये कोण आहे? फक्त बेस आणि शुगरच आहे. आणि बेस कोण आहे? नायट्रोजनस बेसेस आहे. ओके, तर मी नोट केले पाहिजे दोघांमध्ये फरक काय? दॅट्स अ फॉस्फेट इस्टर लिंकेज. अंडरस्टूड? तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. इव्हन स्ट्रक्चर ड्रॉइंग नाही तुम्हाला, कारण बोर्डसाठी रिलेटेड येते, पण इथे तुम्हाला ओळखण्यासाठी विचारतील. आणि ती लिंकेज कोणती आहे? फॉस्फोडायस्टर लिंकेज आहे. फॉस्फोडायस्टर लिंकेज ती दॅट्स अ 3' अँड द 5' मध्ये. बरोबर. दिस इज अ प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ द दॅट्स अ DNA. यानंतर दॅट्स अ सेकंडरी स्ट्रक्चर मध्ये कसं असणार पहा. ओके, दिस इज अ दॅट्स ओके दॅट्स सेकंड पार्ट. तर यांच्यामध्ये दोन यांच्यामध्ये अटॅच केले 3 आणि 5' मध्ये. न्यूक्लिओटाइड आहे, न्यूक्लिओसाइड. ओके, DNA RNA मध्ये. आता DNA RNA मध्ये बदल काय पहा फक्त इथे, हा 2 नंबरचा OH आहे आणि इथं 2 नंबरचा OH. बस एवढाच डिफरन्स आहे पहा, बाकी सर्व सेम आहे. आणि लिंकेज काय? फॉस्फोडायस्टर लिंकेज आहे. बरोबर. म्हणजे लेफ्ट साइड ड्रॉ केलाय तो कोण आहे? दिस इज अ RNA. RNA म्हणजे काय? दॅट्स अ रायबोज न्यूक्लिक ऍसिड ना. आणि हा काय? डीऑक्सी रायबोज. इथे OH ग्रुप नाही पहा, इथे OH ग्रुप आहे. तर दोघांमध्ये हाच फरक आहे फक्त. ठीक आहे, ड्रॉ करता येईल तुम्हाला हे. ऍक्च्युली ड्रॉइंगचा पार्ट नाही हा, पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. RNA का DNA तो इन का RNA का DNA ओळखता? मला कोण सांगेन RNA का DNA हा? जर का मी तुम्हाला हे दोन्ही स्ट्रक्चर ड्रॉ करून दिले आणि विचारलं की ह्या 2 स्टँडपैकी कोणता स्टँड RNAचा आहे, तर तुम्ही कोणत्या पोझिशनला लुकआउट करणार? तर दॅट्स अ पोझिशन नंबर 2. तर 2 नंबरच्या पोझिशनला OH ग्रुप असेल तर यस तो RNA. आणि 2 नंबरच्या पोझिशनला फक्त हायड्रोजन आहे. ओके, पेंटो शुगर मध्ये तो काय? DNA. इट इज अ DNA. ओके, नाउ मूव्हिंग टू द नेक्स्ट पार्ट. हा पहा, यामध्ये ड्रॉ केले दॅट्स अ 3' अँड द 5'. बरोबर. तर पहा याच्यामध्ये 5' आहे, 3' आहे. बरोबर. एक स्ट्रँड कसा आहे? टॉप टू बॉटम आहे, एक बॉटम टू टॉप आहे. म्हणजे एक डिसेंडिंग आहे, एक असेंडिंग आहे. माहिती आहे ना तुम्हाला हे. आणि त्यांच्यामध्ये बॉन्डिंग काय असतं? तर ATCG बॉन्डिंग असतं, ATCG. आणि A आणि T मध्ये काय असणार आहे? डबल बॉन्ड असणार. पहा, A आणि T डबल बॉन्ड. पण जर का तुम्ही C आणि G पाहिलं तर ट्रिपल बॉन्ड आहे. म्हणजे A आणि T डबल बॉन्ड असेल आणि C आणि G मध्ये काय असेल? ट्रिपल बॉन्ड असेल. ATCG लिंकेज. आणि जनरली हायड्रोजन बॉन्ड असतं. दिस इज अ हायड्रोजन बॉन्ड. इथे नोट करून ठेवतो मी, हायड्रोजन बॉन्ड्स. हायड्रोजन बॉन्ड आहे म्हणजे नायट्रोजनस बेसिस मध्ये काय असणार आहे? हायड्रोजन बॉन्ड आहे. ATCG एक बॉन्ड ट्रिपल असेल, एक बॉन्ड डबल असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ DNA मध्ये न्यूक्लिक ऍसिड्स. That's who discovered the secondary structure of the DNA. That's Sanger is the name of scientist. ठीक आहे, यांनी शोधून काढलं. वॅटसन अँड क्रिक रिपोर्टेड द स्ट्रक्चर ऑफ DNA इज अ डबल हेलिक्स. तर ही नावं लक्षात ठेवा, हे ज्यांनी बायोलॉजीमध्ये विचारतात तुम्हाला. त्यानंतर हायड्रोजन बॉन्डिंग आहे पहा, इट कंटेन द हायड्रोजन बॉन्डिंग. ठीक आहे. देन हायड्रोजन बॉन्डिंग असेल तर नोन ॲज अ सेकंडरी स्ट्रक्चर. आणि इन द सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ RNA ओके देर इज अ हेलिक्सेस. हेलिक्स असणार, ओनली 1 स्ट्रँड येतो. DNA ओके, RNA हा सिंगल स्टँडर्ड आहे. आणि RNA चे टाइप्स पण मी नोट केलेत पहा. टाइप्स ऑफ RNA इट इज दॅट्स mRNA, rRNA, tRNA. माहिती ना, मॅसेंजर RNA. आणि त्याचं मेन फंक्शन काय असणार? टू प्रिपेअर द ऑर टू सिंथसाइज द प्रोटीन्स. हे RNA रायबोसोमकडे जातात आणि देन यांच्यासाठी एक कोड असणार, त्या अकॉर्डिंग टू कोड प्रोटीन तयार करतात. माहिती ना, प्रोटीन फॅक्टरी. मॅसेंजर RNA थ्रू. नंतर फंक्शन्स ऑफ द DNA RNA. तर DNAचं फंक्शन काय? ओके, दॅट्स अ DNA इज अ न्यूक्लिक ऍसिड कंट्रोल द हेरिडिटी. ओके, DNA is very important for heredity information from the parents to the offsprings.
ओके. आणि देन डीएनए असणार आहे, डीएनए ऑल्सो डुप्लिकेट टू डीएनए. ओके, दॅट्स अ सिंथसाइज इन द डीएनए रिप्लिकेशन प्रोसेसमध्ये. इट इज ऑल्सो कंट्रोल द सिंथेसिस ऑफ प्रोटीन. तर प्रोटीन्स तयार होतात. ते प्रोटीन्स कसे तयार होतात माहिती आहे तुम्हाला? तर डीएनए टू आरएनए तयार होणार आहे, डीएनए टू आरएनए, आणि पुन्हा आरएनए टू प्रोटीन्स तयार होतात, आरएनए टू प्रोटीन्स. तर जनरली डीएनए टू आरएनए, तर ह्या प्रोसेसला काय म्हणतात? दॅट्स अ ट्रान्सक्रिप्शन. आणि आरएनए टू प्रोटीन्स याला म्हणतात ट्रान्सलेशन, ट्रान्सलेशन. आणि डीएनए टू आरएनए नोन ॲज अ ट्रान्सक्रिप्शन. हे तुम्हाला बायोलॉजीमध्ये असेल, सेंट्रल डॉगमा म्हणतात त्याला, सेंट्रल डॉगमा, सेंट्रल डॉगमा. सेंट्रल डॉगमा हे कुठं असणार आहे? मायटोकॉन्ड्रियामध्ये, बरोबर का? डीएनए, आरएनए, आरएनए, प्रोटीन्स हे सर्व तिथे ऑपरेट होतं सेलमध्ये. सेंट्रल डॉगमा. डीएनए टू आरएनए ट्रान्सक्रिप्शन आणि आरएनए टू प्रोटीन्स ट्रान्सलेशन. तेच नोट केले पाहिजे मी. हाऊ द सिंथेसिस ऑफ प्रोटीन्स. प्रोटीन्स कसे तयार होतात? तर आरएनए काय करणार आहे? मॅसेंजर आरएनए क्रिएट करणार आहे, आणि देन तो रायबोसोमल आरएनए पर्यंत जाणार, मेसेज टू रायबोसोमल आरएनए, आणि रायबोसोमल आरएनए तो ट्रान्सपोर्ट करणार आहे टू द दॅट्स टी आरएनए. आणि देन त्यानंतर दॅट्स मॅसेंजर आरएनए त्यामध्ये पर्टिक्युलर प्रोटीन्स तयार दाखवणार आहे, दॅट्स प्रोटीन सिंथेसिस. त्यासाठी एक प्रकारचं काय असतं? कोडिंग असणार आहे, कोडिंग. आणि हे कोडिंग प्रत्येक प्रोटीनसाठी, प्रत्येक अमिनो ऍसिडचं कोडिंग वेगवेगळे कोड. त्यामध्ये दॅट्स GAU स्टार्टिंग कोडॉन, स्टॉप कोडॉन माहिती आहे तुम्हाला सर्व ना. हे डॉक्टर हरगोविंद खुराना वॉज व्हेरी ब्रिलियंट सायंटिस्ट, ही एक्सप्लेन दॅट वन, जेनेटिक कोड. तर जेनेटिक कोड हा ट्रिपलेट असतो, ट्रिपलेट लेटर असतात. GAU, GAU माहिती ना सर्वांना? हे तर बायोलॉजीमध्ये आहेच तुम्हाला सर्व. हे तुम्ही जास्त डिटेल सांगणार नाही तुम्हाला इथे, ठीक आहे. दॅट्स अ ट्रिपलेट कोड, कोडॉन्स म्हणतात त्याला. आणि जर का समजा हे जे कोड आहे, हे कोड रीड करताना जर का रीडिंग मध्ये काय आलं? दॅट्स इरर क्रिएट झालं, इरर इन द रीडिंग ऑफ द कोड विल कॉज चेंज इन द अमिनो ऍसिड सिक्वेन्स. तर ह्या अमिनो ऍसिडचा सिक्वेन्स चेंज होतो. याचा अर्थ देर इज अ प्रोडक्शन ऑफ डिफेक्टिव्ह प्रोटीन्स. आणि हे दॅट्स अ डिफेक्टिव्ह प्रोटीन्स आहे विच इज व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट्स टू कॉज द डेव्हलपिंग द कॅन्सर सेल. आणि कॅन्सर सेल म्हणजे काय? अनवॉन्टेड ग्रोथ ऑफ द सेल. एखाद्या सेलची अनवॉन्टेड ग्रोथ होते, म्हणजे सेल जर का नॉर्मल असेल पण त्याची ग्रोथ काय होते? अशी भरपूर मोठी ग्रोथ होते, अनवॉन्टेड ग्रोथ. कारण सेलची साईज नॉर्मल आहे ना, अनवॉन्टेड ग्रोथ होते, डेव्हलपिंग द कॅन्सर, बरोबर? त्याला आपण कॅन्सर म्हणतो, म्हणजे अनवॉन्टेड ग्रोथ ऑफ द सेल. तर हे जनरली कॅन्सर का होतो? कारण कॅन्सर हा इम्पॉर्टंट कॉज आहे बिकॉज ऑफ द रॉंग प्रोटीन्स, प्रोडक्शन ऑफ द डिफेक्टिव्ह प्रोटीन्स. मग हे प्रोटीन्स कोण तयार करतात? तर प्रोटीन्स तयार करतात रायबोसोम्स. मग रायबोसोमला कोण सांगतं प्रोटीन तयार करायला? तर त्यांना सांगतात मॅसेंजर आरएनए. पण हे जे मॅसेंजर आरएनए जेव्हा ट्रान्सपोर्ट आरएनए कडे देतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये इरर क्रिएट होतं, इरर इन द रीडिंग ऑफ द कोडॉन. ते कोडॉनमध्ये तो कोड जो असतो तो कोड रीड करताना इरर क्रिएट होता. तर तो का होतो त्याला भरपूर रिझन आहे. ऍक्च्युली हे वेगळं सायन्स आहे माहिती ना, जेनेटिक इज व्हेरी इंटरेस्टिंग सायन्स. पण त्यामध्ये काय असणार आहे? दॅट्स इरर क्रिएट होणार आहे. आणि जर का इरर क्रिएट झालं देन दे कॉजेस द दॅट्स रॉंग प्रोटीन, डिफेक्टिव्ह प्रोटीन. हो देवश्री, बरोबर आहे. सेंट्रल डॉगमा केमिस्ट्रीमध्ये नाही, हे बायोलॉजीमध्ये. हे सर्व बायोलॉजीमध्ये आहे तुम्हाला, पण आता आहे तर मी सांगतोय तुम्हाला इथे, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं? कॅन्सर तयार होतं. म्हणजे काय? ओके, म्हणजे आपल्याला डाऊट येतो की कॅन्सर का होतो? तर बिकॉज ऑफ द रॉंग प्रोटीन तयार होतात. पण हे रॉंग प्रोटीन का तयार होतात? की जो कोड असेल तो कोड मिसरीड होतो. पण हे कोड मिसरीड का होतात? बिकॉज ऑफ द रायबोसोमल आरएनए अँड द ट्रान्सपोर्ट आरएनए, ठीक आहे. यांच्यामध्ये काय असणार आहे? मिसरीड, दॅट्स इरर क्रिएट असणार आहे. तर प्लीज हे समजून घ्या. त्यानंतर डीएनए फिंगरप्रिंटिंग आहे. तर ही एक वेगळी टेक्निक आहे डीएनए फिंगरप्रिंटिंगची, ठीक आहे. तर एवढा सर्व पार्ट आहे हा, बस एवढाच आहे हा. त्यानंतर तुमच्या टेक्स्टमध्ये तुमच्या टेक्स्टमध्ये काय नोट केलंय पहा टेक्स्टमध्ये? तर त्याच्यामध्ये दॅट्स रिमार्केबल प्रॉपर्टीज दिल्या तुम्हाला. टाईप ऑफ डीएनए, आरएनए, न्यूक्लिक ऍसिड्समध्ये. इथे नोट केलंय पहा त्यांनी, बरोबर का? सिंथेसिस ऑफ प्रोटीन्स मध्ये जेनेटिक इन्फॉर्मेशन से, जेनेटिक प्रोटीन्स से, डीएनए गवर्न द प्रोसेस से, जीन्स मध्ये पहा हे
DNA स्टोर द जेनेटिक इन्फॉर्मेशन आहे. RNA ट्रान्सलेट इंटू सिंथेसिस ऑफ प्रोटीन्स आहे. बरोबर का? DNA स्टोर द जेनेटिक इन्फॉर्मेशन, RNA ट्रान्सलेट आहे. याला काय म्हणतात? सेंट्रल डॉग्मा म्हणतात ना याला. देवश्री बरोबर आहे का? हो, घ्यायचेच, क्वेश्चनच घ्यायचे. ओके, दिस इज नोन ॲज अ सेंट्रल डॉग्मा. DNA इंटू RNA, RNA इंटू प्रोटीन्स म्हणजे सेंट्रल डॉग्मा. ओके, रिस्पॉन्सिबल फॉर द सिंथेसिस ऑफ द सिंगल प्रोटीन. इथे नोट केलंय पहा, DNA मॉलिक्यूल, जीन पोर्शन. जीन इज अ पोर्शन ऑफ DNA मॉलिक्यूल रिस्पॉन्सिबल फॉर सिंथेसिस ऑफ अ सिंगल प्रोटीन. तर दिस इज IMP. हे IMP करून ठेवा आपण. तर दिस इज IMP. जीन म्हणजे काय? तर जीन इज अ पोर्शन ऑफ DNA. जीन इज अ पोर्शन ऑफ DNA molecule responsible for synthesis of a single protein. Understood? And then DNA कुठे प्रेझेंट असतात? तर DNA is present in the chromosome of the cell nucleus. सेलचा न्यूक्लियस आहे त्याच्यामध्ये क्रोमोसोम असतात, तिथे तो प्रेझेंट असतो. आणि each chromosome has a different type of DNA. ओके, तर प्लीज हे नोट करून घ्या आपण, हे इम्पॉर्टंट आहे. इन्फॉर्मेशन, जेनेटिक इन्फॉर्मेशन इन न्यूक्लिक ॲसिड्सचे जनरली न्यूक्लिक ॲसिडचे 2 टाइप्स आहे. एकामध्ये RNA आणि दुसऱ्यामध्ये DNA. RNA आर द मेनली फाउंड इन द फ्लूइड ऑफ द लिव्हिंग सेल. सायटोप्लाझम असे असतात. RNA आर फाउंड मेनली इन द फ्लूइड ऑफ लिव्हिंग सेल, सायटोप्लाझम मध्ये. DNA आर फाउंड इन द न्यूक्लिया ऑफ द लिव्हिंग सेल. तर दिस इज IMP. हे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारते की RNA प्रेझेंट इन द, ओके, दॅट्स अ फ्लूइड ऑफ द लिव्हिंग सेल, सायटोप्लाझम मध्ये. सायटोप्लाझम मध्ये RNA असतात आणि DNA कुठे असतात? इट इज मेनली फाउंड इन द न्यूक्लिया ऑफ द लिव्हिंग सेल. तर प्लीज हे एक नोट करा. ज्यांना बायोलॉजी नाही त्यांना करायला लागेल हा चॅप्टर. स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ॲसिड इसेन्शियल फॉर दॅट्स अंडरस्टँड देअर बायोलॉजिकल फंक्शन. ठीक आहे. न्यूक्लियोटाइड्समध्ये न्यूक्लिक ॲसिड दॅट्स अनब्रँच पॉलिमर ऑफ द रिपिटेटिंग मोनोमर्स. ठीक आहे, कॉल न्यूक्लियोटाइड्स. DNA मॉलिक्यूल कंटेन द सेव्हरल मिलियन न्यूक्लियोटाइड्सचे. ठीक आहे, हे काही इम्पॉर्टंट नाही. त्यानंतर पुढे काही स्ट्रक्चर दिल्या तुम्हाला. तर दिस इज अ पेंटोज शुगर. पहा इथे नोट केलंय, पहा हा OH ग्रुप आहे, हा इथं नाही आहे, माहिती आहे ना. नो OH ग्रुप, पहा इथे नोट केलंय, नो OH ग्रुप ॲट द C2 पोझिशन. त्यांना काय नाव केलंय की DRNA. दिस इज ओके, RNA प्रेझेंट इन RNA, प्रेझेंट इन DNA. तर दिस इज IMP. नोट करा हे प्लीज. त्यानंतर काय? न्यूक्लियोटाइड्स मोनोमर. न्यूक्लियोटाइड्समध्ये काय? तर न्यूक्लियोटाइड्समध्ये मोनोसॅकराइड आहे. मोनोसॅकराइड म्हणजे काय? ओके, दॅट्स पेंटोज. मोनोसॅकराइड म्हणजे पेंटोज. पेंटोज शुगर आहे, नायट्रोजन कंटेनिंग बेस आहे आणि फॉस्फेट ग्रुप आहे. तर दिस इज IMP. हे तुम्हाला विचारते ना MHT-CET 2022 ला. हो, तर प्लीज हे नोट करा. दिस इज IMP. मोनोसॅकराइड पेंटोज आहे, नायट्रोजन बेस आहे, फॉस्फेट ग्रुप आहे आणि 5 मेंबर रिंग आहे, माहिती ना. 5 मेंबर रिंग मोनोसॅकराइड आहे. कोण आहे? फुरॅनोज, ऑफन नोन ॲज अ सिम्पली शुगर. आणि RNA मध्ये शुगर कंपोनंट काय आहे? डी रायबोज आहे. डी रायबोज हा RNA मध्ये. आणि DNA मध्ये कोण आहे? 2-deoxy रायबोज. तर दिस इज IMP. एक नोट करा. त्यानंतर टोटल किती नायट्रोजनस कंटेनिंग बेसेस आहे? 5 नायट्रोजन कंटेनिंग बेसेस आहे. आणि दिस वन रिंग आहे, सर्व वन रिंग आहे. दिस इज वन रिंग. आणि ते कशापासून चालवतात? दिस इज अ पॅरामिडिन. दिस इज अ पॅरेंट कंपाऊंड, पॅरामिडिन. आणि त्यानंतर 2 रिंग पण आहे, पहा इथे नोट केले 2 रिंग. आता एक 2 इकडे आलाय, वेर इट इज रिटन ॲज अ रिंग, राईट साइड असते. 2 रिंग विचारलाय क्वेश्चन. हा 2 बेसेस विथ द 2 रिंग ना. 2 बेसेस विथ द 2 रिंग्स. ॲडेनिन गॉनिन हा क्वेश्चन विचारलाय तुम्हाला MHT-CET 2021 ला. 2 रिंग मध्ये 2 रिंग कोण आहे? 2 रिंग्स. तर 2 रिंग कुठे? ॲडेनिन आणि गॉनिन मध्ये. आणि ते प्युरिन्स आहे. दिस इज द प्युरिन्स. ओके, युरॅसिल. त्यांच्यानंतर यांचे लेटर लक्षात ठेवा. लेटरमध्ये काय? युरॅसिल U, थायमिनचा T
आणि तो युरॅसिल फक्त RNA मध्ये असतो, ओनली इन RNA. आणि थायमिन ऑक्युअर्स इन DNA. हा पण विचारला गेलेला क्वेश्चन आहे, हा पण MHT-CET 2021 विचारला गेला क्वेश्चन, हा गेल्या वर्षी विचारलाय, तर प्लीज नोट करा हे. Nucleoside is found in joining the anomeric carbon of the furanos with nitrogen base, while numbering is a prime numbering करता त्याला 3 prime, okay, with the pyrimidine 1 position, with the pyrimidine base nitrogen atom at the 1 position band, 1 prime carbon sugar, हे important आहे, 1 carbon sugar, बरोबर का. The nitrogen atom at the 1 position is a 1 prime. तर हा पण विचारला गेला क्वेश्चन आहे, MHT-CET 2021 विचारला क्वेश्चन, हा नोट करा, 1 प्राइम कार्बन. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे किती नंबरला, ओके, नायट्रोजनस बेस आहे, नायट्रोजनस बेस हा 1 नंबरला आहे, 1 प्राइम पोझिशनला आहे. इथे नोट केलंय पहा, नायट्रोजन ॲटम ॲट द 9 पोझिशन बॉन्ड, हा प्युरिन्स मध्ये, आणि शुगर मध्ये किती आहे, 1 प्राइम कार्बन शुगर आहे, बरोबर. नायट्रोजन ॲटम ॲट द 9 पोझिशन बॉन्ड, त्याच्या 9 पोझिशन म्हणजे नायट्रोजन बेसच्या 9 पोझिशनला येतो, बरोबर का. पण 1 नंबरला कोणी शुगर आहे. यानंतर आहे दॅट्स न्यूक्लिओटाइड्स फॉर्म इन ॲडिंग द फॉस्फेट ग्रुप टू द 5, ओके, दॅट्स अ 5 प्राइम OH ऑफ द न्यूक्लिओसाइड्स. न्यूक्लिओटाइड्स आर मोनोफॉस्फेट ऑफ न्यूक्लिओसाइड. दिस इज IMP. तर हे तुम्हाला विचारते ना आता 2022 ला, तर हे इम्पॉर्टंट आहे, तर प्लीज हे नोट करून घ्या. न्यूक्लिओटाइड्स आर मोनोफॉस्फेट ऑफ न्यूक्लिओसाइड्स. त्यानंतर फर्स्ट कॅपिटल लेटर आहे, ठीक आहे. त्यांचे स्ट्रक्चर तर मी तुम्हाला दाखवले, बरोबर का. युरॅसिल, पायरिमिडीन, पॅरेंट कंपाऊंड काय, एक रिंग आहे पहा, दिस इज द 1 रिंग, आणि हे किती रिंग आहे, 1 आणि 2 रिंग्स आहे. तर हे एक लक्षात ठेवा आपण, 1 रिंग 2 रिंग. त्यानंतर हा बाकीचा पार्ट डिलेटेड आहे तुम्हाला, बरोबर का. सायटोसिन बॉन्डिंग आता डिलेटेड आहे, पण ऍक्च्युअली ते स्ट्रक्चर तुम्हाला बोर्डला डिलेटेड आहे, पण ते ऍटलिस्ट तुम्हाला माहित पाहिजे MCQ सॉल्व्ह करताना. स्ट्रक्चर ऑफ DNA, ओके, न्यूक्लिक ऍसिड मध्ये DNA RNA आर द पॉलिमर्स ऑफ न्यूक्लिओटाइड्स. DNA RNA आर पॉलिमर्स ऑफ न्यूक्लिओटाइड्स. हे एक इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर अजून काय दिलं यामध्ये, ऑदर 1 इन फॉस्फेट ग्रुप आहे, ऑदर दॅट्स 3 प्राइम. हां, त्यामुळे हे नोट करा. द प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ऍसिड इज अ सिक्वेन्स ऑफ द न्यूक्लिओटाइड्स. It is the sequence of DNA. That's the basis in the DNA which carries the genetic information of the organism. Genetic information, function आहे DNA चे. तर जनरली असे लहान लहान क्वेश्चन तुम्हाला विचारतील. सोपे क्वेश्चन असतात, पण तुम्हाला ते ओळखता आले पाहिजे. ठीक आहे, हा एक पार्ट खाली डिलेटेड आहे तुम्हाला. हे काय ऍक्च्युअली याचं स्ट्रक्चर मोठं आहे ना, ते नाही विचारणार तुम्हाला, स्ट्रक्चर नाही विचारणार. हा एक दिलाय पाहिजे, शुगर फॉस्फेट बॅकबोन. हे तर मी सांगितलंय तुम्हाला ना, स्ट्रक्चर थ्रू सांगितलं, एक्सप्लेन केलं की यांच्यामध्ये बॉन्डिंग काय असणार आहे. त्यानंतर स्कीमॅटिक ड्रॉइंग पण दिलंय पहा, फॉस्फेट डिऑक्सिरायबोज आहे, फॉस्फेट आहे, ए म्हणजे काय, ATCG ना, बॉन्डिंग दिलंय. DNA डबल हेलिक्स एक नोट केलं इथे, पण ते काय विचारणार आता, थांबा, हा पॉइंट एक इम्पॉर्टंट आहे. हा पहा, याच्यामध्ये काय म्हणलंय, CATG म्हणजे सायटोसिन, ॲडेनिन, थायमिन, गॉनिन, बरोबर. हां, दॅट्स अ 4 न्यूक्लिओटाइड्स आहे. किती न्यूक्लिओटाइड्स आहे ते, देर आर द 4 न्यूक्लिओटाइड. हे विचारतील तुम्हाला की याच्यात किती न्यूक्लिओटाइड्स आहे, बरोबर. आणि त्यानंतर कोण आहे, सायटोसिन, ॲडेनिन, गॉनिन, म्हणजे हा 5 प्राइमचा एंड आहे, दिस इज 5 प्राइम.
आणि दिस इज द 3 प्राईम असं सांगितलं त्यांनी फ्रॉम 5 प्राईम एंड. बरोबर, म्हणजे लेफ्ट साइड काय असते 5 प्राईम असते. हे लक्षात ठेवा. लेफ्ट साइड ही 5 प्राईम असते आणि राईट साइड काय असते 3 प्राईम. राईट साइड जसं प्रोटीन्स मध्ये लक्षात ठेवलं होतं ना आपण की लेफ्ट साइड काय असते दॅट्स सी टर्मिनल का एन टर्मिनल. सी टर्मिनल ना, बरोबर का. प्रोटीन्स मध्ये लेफ्ट साइड काय असते सी टर्मिनल आणि राईट साइड काय असते एन टर्मिनल. बरोबर का उलट झालं, हे अपोजिट आहे. हो, लेफ्ट साइड एन टर्मिनल आणि राईट साइड सी टर्मिनल. हो, प्रोटीन्समध्ये. तर प्रोटीन्समध्ये इथे नोट करून ठेवतो मी. ओके, प्रोटीन्समध्ये लेफ्ट साइड जी असते प्रोटीन्समध्ये लेफ्ट साइड ही एन टर्मिनल असते. लेफ्ट साइड एन टर्मिनल लेफ्ट साइड आणि राईट साइड काय असते सी टर्मिनल राईट साइड. ओके, तर प्लीज हे नोट करून घ्या आपण, हे इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर हा एक पार्ट इम्पॉर्टंट आहे. तर हे बॉक्सेस सोडायचे नाही. बॉक्सेस एक लक्ष द्या. तर तुम्ही आता तुम्हाला वेळ असेल काय सांगता आपण की टेस्ट कधी पाहिजे तुम्हाला, मॉक टेस्ट पाहिजे, सिलेक्टेड क्वेश्चन पाहिजे ना. तर यस, तुम्ही काय करा सर्व टेक्स्ट मधले हे जे ब्लू बॉक्सेस आहे ना, ब्लू बॉक्स, तर प्लीज ते एकदा रीड करून काढा. सर्व रीड करा. तुम्हाला 4 ते 5 MCQs तर याच्यातून मिळतीलच शुअर, कारण जनरली पेपर सेटर याच्यातून क्वेश्चन उचलणार आहे. आणि गेल्या वर्षी 2021चे नंतर क्वेश्चन बँक आहे, टेक्स्ट बुक आहे, काही सिलेक्टेड क्वेश्चन आहे, ते एक दिन मी तुम्हाला बस एवढेच करा. MHT-CET आउट ऑफ असेल म्हणजे 50/50 असेल. एक सुद्धा क्वेश्चन तुम्हाला असं वाटणार नाही की हा क्वेश्चन आम्ही सॉल्वच केलाय. म्हणजे तुम्ही तर क्वेश्चन रीड केला आन्सर देशाल. A nucleic acid contain the backbone of the alternating sugar phosphate group आहे. backbone type DNA sugar. ठीक आहे, नो याच्यात काय नाही. RNA कंटेन फक्त एवढं लक्षात ठेव, माहिती आहे तुम्हाला. DNA contains the 2-deoxy, RNA contains the D-ribose. The identity and the sequence of bases distinguish one phosphate from the other. This is very important. तो हे लक्षात ठेवा. Identity and sequence of bases distinguish one polynucleotide from the other. आणि याच्यामध्ये दॅट्स पॉलिन्यूक्लियोटाइड मध्ये फ्री फॉस्फेट ग्रुप आहे ऍट द 5 प्राईम पोझिशन. आणि त्यानंतर पॉलिन्यूक्लियोटाइड मध्ये दिस इज द न्यूक्लियोटाइड. पॉलिन्यूक्लियोटाइड हॅज अ फ्री OH ग्रुप ऍट द 5 प्राईम एंड. म्हणजे दॅट्स 5 प्राईम एंडला फॉस्फेट आहे आणि 3 प्राईमला कोण आहे OH ग्रुप आहे, फ्री OH ग्रुप आहे. तर दिस इज IMP. तर प्लीज हे नोट करा आपण, हे इम्पॉर्टंट आहे. तर जनरली तुम्हाला हेच विचारते ना क्वेश्चन मध्ये. त्यात DNA RNA डबल हेलिक्स आहे, माहिती ना. जेम्स वॅटसन क्रिक आहे, ते डिलेटेड केलं तुमच्या सिलेबस मध्ये, पण ऍटलिस्ट तुम्हाला माहित असावं. बरोबर, हे स्ट्रक्चर DNA RNA, बरोबर का. हे डिलेटेड झालंय, पण एक लक्ष द्या पहा, यामध्ये काय दिलंय G आणि C ना. तर G आणि C मध्ये ट्रिपल बॉन्डिंग असतं, माहिती ना. G-C ट्रिपल बॉन्ड असतो. हे लक्षात ठेवा. G आणि C मध्ये ट्रिपल आहे पहा. दिस इज 1 2 3 हायड्रोजन बॉन्डिंग आहे. हा पार्ट डिलेटेड आहे, ड्रॉइंगला डिलेटेड आहे, लक्ष द्या. ओनली ड्रॉइंग साठी डिलेटेड आहे, पण हे MHT-CET मध्ये क्वेश्चन मध्ये तुम्हाला विचारतील. हे शुगर मध्ये काय डबल आहे A आणि T. जेवढे गरजेचे तेवढेच नोट करून घ्या फक्त बस. डबल ट्रिपल बॉन्ड आहे का फक्त एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे ATCG मध्ये कोणतं बॉन्ड आहे. इथे एक दिलाय पहा, हा एक क्वेश्चन आहे, बरोबर का. हा एक प्रॉब्लेम दिलाय पहा. तुम्हाला काय दिलंय त्यांनी की तुम्हाला ATCGचं लिंकिंग दिलंय. दॅट्स AGCTGA, बरोबर. मग A ला काय असणार आहे, A ला T असेल, C ला G असेल, G ला C असेल, T ला ATGC. जनरली काय करायचं की A आणि T यांच्यामध्ये डबल बॉन्ड आणि C आणि G यांच्यामध्ये ट्रिपल बॉन्ड. ओके, बरोबर का. अशी लिंकेज अरेंज करून टाकायची. ATCG लिंकेज पहा. इथं AT आणि CG पेअर असतो. बेस पेअर मध्ये काय असतो, AT आणि CG चा बेस पेअर असतो.
तर तुम्हाला हा सिक्वेन्स गिवन असेल, दिस इज अ गिवन, आणि आन्सर मध्ये हा सिक्वेन्स विचारतील, दिस इज आन्सर, कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँडचा आन्सर. ठीक आहे. आता हा क्वेश्चन बायोमध्ये पण होऊन जाईल तुमचा, जे जे बायोचे स्टुडंट आहे त्यांना हा एक क्वेश्चन होऊन जाईल. इथे पण विचारतील तुम्हाला, लक्ष द्या. आता पहा बरं, तर इथे हा एक क्वेश्चन दिलाय तुम्हाला की दॅट्स CS3, ओके, CS2OH CO CS24 CS2OH, तर इट इज अँड द केटो हेप्टोज, केटो हेप्टोज ह्या, कारण त्यात केटोनी ग्रुप आहे पहा, आणि हेप्टोज मध्ये किती, 4 5 किती झाले, 4 5 6 7 हेप्टोज आहे. ओके, 7 आहे, 7 मेंबर आहे ना, 7 कार्बन आहे, 7 कार्बन आहे, आणि केटोन आहे, हेक्झोज आहे, बरोबर का, केटो हेप्टोज. त्यानंतर ओपन चेन दिलाय पहा, ओपन चेन फॉर्म्युला ऑफ ग्लुकोज डज नॉट कंटेन द अॅनोमेरिक हायड्रॉक्सी ग्रुप्स. Which of the following does not apply to CS2NH2COOH group? कोण एक्झिस्ट ॲज अ ज्युटर आयॉन, ते न्यूट्रल आहे, यल अमिनो आहे, नॅचरल आहे, पण ते काय एक्झिस्ट ॲज अ ज्युटर आयॉन नसतील ते. ठीक आहे. त्याच्यानंतर दॅट्स अ ट्रिप्टोफॅन इज कॉल्ड द इसेन्शियल अमिनो ॲसिड बिकॉज, ट्रिप्टोफॅन हा इसेन्शियल अमिनो ॲसिड्स मध्ये असेल का, बिकॉज इट कॅन नॉट बी सिंथसाइज बाय ह्युमन बॉडी. जे ह्युमन बॉडीमध्ये तयार होत नाही त्यांना काय म्हणता तुम्ही, इसेन्शियल. हे लास्ट टाइम आपण घेतलं होतं, आठवते तुम्हाला. त्यानंतर डायसल्फाइड लिंक गिव्स राईज टू द फॉलोइंग स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन्स. ओके, तुम्हाला काय असणार, टर्शरी स्ट्रक्चर, पण रिलेटेड आहे, हा क्रॉस म्हणजे रिलेटेड आहे. त्यानंतर RNA हॅज AU बेस पेअर. RNA मध्ये काय AU बेस पेअर आहे, CG बेस पेअरिंग तर प्रत्येकामध्ये असते, बरोबर, पण RNA मध्ये AU बेस पेअर असणार आहे. जनरली हे जे क्रॉस केले ते रिलेटेड आहे. ठीक आहे. अल्फा अमिनो ऍसिड्स हॅव द हाय मेल्टिंग पॉइंट कम्पेअर टू करस्पॉन्डिंग अमाइन बिकॉज ज्युटर आयॉन आहे. हायड्रोलिसिस ऑफ सुक्रोज, हायड्रोलिसिस ऑफ सुक्रोज असेल, इन्व्हर्जन म्हणतात त्याला, कारण एक ग्लुकोज एक फ्रुक्टोज. आणि ऑन बॉइलिंग द एग अल्ब्युमिन बिकम्स ओपॅक व्हाईट, माहिती ना, दिस इज द डिनॅच्युरेशन ऑफ प्रोटीन्स, दिस इज द डिनॅच्युरेशन ऑफ प्रोटीन्स, and this is the inversion of cane sugar. Hydrolysis of sucrose is known as inversion, कारण त्यामध्ये एक डेस्ट्रो असेल एक लिवो असेल, एक डेस्ट्रो आणि एक लिवो, पण त्यामध्ये काय असणार आहे, लिवो जास्त असेल ॲज कम्पेअर टू डेस्ट्रो, दॅट्स वाय नोन ॲज इन्व्हर्जन. त्यानंतर काय दिलंय, सम ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट टू DNA RNA सम RNA, मला सांग पॉलिपेप्साइड इज अ डबल स्टँडर्ड, डबल स्टँडर्ड असेल तर तो काय असेल, DNA. डबल स्टँडर्ड असेल तर तो काय, DNA. द पॉलिपेप्साइड कंटेन द युरॅसिल, युरॅसिल कुठं असतो, फक्त RNA मध्ये. अ पॉलिपेप्टाइड कंटेन द डी रायबोज असेल, ऑक्सी डी रायबोज, बरोबर का, सांगा काय असेल, RNA. द पॉलिन्यूक्लियोटाइड कंटेन द गॉनिन असेल तर तो काय असणार आहे, DNA. ठीक आहे. त्यानंतर खाली काय नोट केलंय, द सिक्वेन्स ऑफ द, तुम्हाला सिक्वेन्स विचारलाय कॉम्प्लिमेंटरी मधला, तर हा 5 प्राइम आहे, तर याचा काय असेल 3 प्राइम. C चा G, परत G चा C, T चा A, परत A ला T, परत इथे T, G साठी C, आणि दिस इज द 5 प्राइम. इथे 5 प्राइम आहे ना, तर इथे काय असेल 3 प्राइम. ठीक आहे. मग आता G साठी, ओके, C साठी G, परत CG, GC, C, TA, TA, AT, AT, TA, AT, CG, GC, GC, CG, 5 प्राइम. ओके, नोट करता येईल सर्व. आवाज नाही येत का, हॅलो, आवाज येतोय का प्लीज माझा सर्वांना, प्लीज चेक करा बरं, साऊंड क्लिअर आहे का.
नाही बोलतोय मी, आय थिंक आवाज येतोय का? हॅलो, प्लीज आवाज चेक करा बरं एकदा. आवाज नाही येत का? हॅलो, आवाज येतोय आवाज. ओके, नेक्स्ट घ्या आपण. राईट द नेम ऑफ द स्कीमॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ द ऑल पॉसिबल पेप्टाइड फ्रॉम ॲलिनिन. ॲलिनिन बद्दल विचारलेत, ॲलिनिन आणि डायपेप्टाइड विचारलेत ना. डायपेप्टाइड म्हणजे काय असेल? ॲलॅनिन, बरोबर, ॲलॅनिन, ग्लायसिन. नाहीतर काय असेल? ॲलॅनिन, ग्लायसिन. त्यानंतर ग्लायसिन, टायरोसिन, ग्लायसो. ओके, काय विचार? डायपेप्टाइड विचार ना. डाय म्हणजे दोन, डायपेप्टाइड पाहिजे. म्हणजे ॲलॅनिन, ग्लायसिन, ॲलॅनिन, ग्लायसिन, टायरोसिन, बरोबर का? टायरोसिन किंवा ग्लायसिन, ॲलॅनिन आणि टायरोसिन, किंवा तुम्ही टायरोसिन घ्या. टायरोसिन, ॲलॅनिन आणि ग्लायसिन, बरोबर. फक्त सी टर्मिनल एन टर्मिनल चेंज करा. तर जनरली काय असतं, लेफ्ट साइड असते ना ती एन टर्मिनल असतं, एन टर्मिनल, आणि राईट साइड असते ती सी टर्मिनल असतं, सी टर्मिनल. अजून कोणते पॉसिबल आहे? ॲलॅनिन जर का राईट, ओके, लेफ्टला घेतला तर ग्लायसिन मध्ये येईल ना, ग्लायसिन मध्ये हा येतो. टायरोसिन राईट, लेफ्ट राईट. ठीक आहे, किती पॉसिबल सांगितले त्यांनी? सर्व. फ्रॉम ॲलॅनिन, ग्लायसिन, टायरोसिन. गिव्ह टू एव्हिडन्स फॉर द एक्झिस्टन्स ऑफ फॉर्म्युल ग्रुप इन द ग्लुकोज. ग्लुकोजमध्ये ओके फॉर्म्युल ग्रुप आहे, दोन एव्हिडन्सेस द्यायचे. माहिती ना दोन रिॲक्शन कोणत्या? BR2ची एक रिॲक्शन आणि त्याच्यानंतर कोणी फॉर्म्युल ग्रुप ना, अल्डाईड बद्दल. फॉर्म्युल म्हणजे अल्डायडिक किंवा केटोनिक ग्रुप आहे. तर त्यासाठी काय घ्यायचं? हायड्रोजन सायनाइड, किंवा अजून कोणती रिॲक्शन घ्यायची? हायड्रॉक्सिल, NH2OH, हायड्रॉक्सिल अमाइन सायनाइड आहे. ठीक आहे, ब्रोमिन वॉटर आहे. अजून एक घेऊ शकता, नायट्रिक, नाही याच्यामध्ये नायट्रिक ऍसिड हा प्रायमरी अल्कोहोल बद्दल आहे. ठीक आहे, बस एवढंच पार्ट आहे हा यामध्ये. अजून काय दिलं याच्यामध्ये? दॅट्स हॉवर्ड फॉर्म्युला दिला आहे. कोणता? ग्लुकोपायरॅनोज, कार्बोहायड्रेटचा आहे. ज्युटर आयोन आहे. ज्युटर आयोन तर माहिती आहे तुम्हाला. इथे काय लिहायचं? NH3+. त्यानंतर इथे काय नोट करायचं? C, दिस इज द R, दिस इज द H, C डबल बॉन्ड O, O-. तर दिस इज द ज्युटर आयोन, डाय पॉझिटिव्ह. ओके, दॅट्स अ डाय आयन आहे हा ज्युटर आयोन. आणि हा अल्फा अमिनो ऍसिड्स आहे, अल्फा अमिनो ऍसिड्स. हार्वर्ड फॉर्म्युला ऑफ माल्टोज माहिती आहे. सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन AMP, DMP, DMP, 1 प्युरिन बेसेस फ्रॉम न्यूक्लिक ऍसिड, एन्झाइम कॅटलिसिस. ठीक आहे, चला PYQs घेऊ आपण आता. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. ओके, तर प्लीज आता मला आन्सर एकदम फाईन करेक्ट द्या प्लीज. आता जास्त बोलायला लावू नका, कारण आता भरपूर बोललोय मी DNA RNA बद्दल, बरोबर. त्यामुळे प्लीज मला आन्सर देताना एकदम फाईन देत जा. आता शार्प आन्सर द्या. ओके, न्यूक्लिक ऍसिड्स, दिस इज द न्यूक्लिक ऍसिड्स. ठीक आहे, आता जर का रॉंग आन्सर दिलं तर पहा, लक्ष द्या. हां, PYQs. चला PYQs घ्या आपण. 2021चा क्वेश्चन या. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. Which of the following statement is not correct about DNA? Which of the following statement is not correct about DNA? सुमित आन्सर दे प्लीज. सर्वांनी आन्सर द्या प्लीज. एव्हरीवन, प्लीज एव्हरीवन गिव्ह द आन्सर करेक्ट. आणि करेक्ट आन्सर द्या आणि नोट करा बरं क्वेश्चन सर्वांनी एकदा. हे क्वेश्चन नोट करून घ्या 2021चे. 2021चे क्वेश्चन्स रिअरली अवेलेबल आहे, तुम्हाला मिळणार नाही ते. तर प्लीज नोट करून घ्या आपण.
येस, आन्सर देताय आपण. येस, ऑप्शन नंबर 1. गुड. इट कंटेन द अल्डोहेक्झोज. अल्डोहेक्झोज नाही येतो, अल्डोपेंटोज आहे. नॉट करेक्ट विचारलंय ना. हां बरोबर, नॉट करेक्ट. अल्डोहेक्झोज अल्डोपेंटोज आहे. इट इज अल्डोपेंटोज. हेक्झोज हे रॉंग आहे. करेक्ट आहे. इट ट्रान्सफर द जेनेटिक इन्फॉर्मेशन. करेक्ट आहे. इट कंटेन द थायमिन. हे पण बरोबर आहे. DNA मध्ये काय असणार आहे? थायमिन. त्यानंतर इट कंटेन द डीऑक्सिरायबोज शुगर. बरोबर, हे पण करेक्ट आहे. अंडरस्टूड. गुड, करेक्ट. सर्वांनी करेक्ट आन्सर दिला. छान. देन प्लीज नोट करा आपण हे 2021 क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. क्वेश्चन नंबर 2. Okay, select from the following pair of bases in nucleic acid that contain double rings in their structure. डबल रिंग पाहिजे, डबल रिंग. 2 रिंग पाहिजे, 2. मी सांगितलं ना तुम्हाला की हा क्वेश्चन विचारला गेला 2021 मधला क्वेश्चन आहे. डबल रिंग. तर कोण सांगेल मला डबल रिंग कोणत्या स्ट्रक्चर मध्ये असतात? प्लीज गिव्ह मी आन्सर. विच स्ट्रक्चर कंटेन द डबल रिंग? सांगितलंय मी आन्सर. इथे नोट केलंय पहा, ॲडेनिन अँड गॉनिन. ॲडेनिन आणि गॉनिन, दॅट्स अ प्युरिन. सांगा. ॲडेनिन अँड गॉनिन, दॅट्स अ प्युरिन. बरोबर का? प्युरिन. आणि देन ओके, मला सांगा सिंगल रिंग कोण असतात? सिंगल रिंग एकच रिंग असते त्यांच्यामध्ये. इथे नोट केलंय पहा, 1 रिंग. सायटोसिन, युरॅसिल, थायमिन. आणि हे सर्व कोणते? पॅरामिडिन्स आहे. आणि सर्व पॅरामिडिन काय असतात? 1 रिंग असतात. 1 रिंग, 1 रिंग, 1 रिंग आर पॅरामिडिन. ठीक आहे. पायरिमिडिन, 1 रिंग. ठीक आहे, नोट केलं आपण. आणि हे कोण असतात? ए आणि जी. बरोबर. आणि नंतर कोणते? सायटोसिन असेल, युरॅसिल असेल, आणि कोण असेल? बस. ओके, गॉनिन एक. नाही, थांबा 1 मिनिट. दॅट्स टी. बरोबर का? थायमिन 1 रिंग आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. बरोबर, गुड. नंबर 3 क्वेश्चन. विच कार्बन ॲटम ऑफ रायबोज शुगर? 2021 चा क्वेश्चन आहे. विच कार्बन ॲटम ऑफ रायबोज शुगर इज जॉईन टू नायट्रोजन बेस टू फॉर्म न्यूक्लिओसाइड? आता मला यांच्यामध्ये कार्बनची पोझिशन सांगा. विच कार्बन ॲटम ऑफ रायबोज शुगर? याचं करेक्ट आन्सर द्या बरं आपण. करेक्ट. Which carbon atom of ribose sugar is joined to nitrogenous base? Nitrogen base to form nucleoside. C5, C2 का C1, C3? हॅलो तेजस, हे क्वेश्चन नोट करून घ्या. आपण देणार आहे मी सिलेक्टेड क्वेश्चन्स ना. हो. हा, टाइम आला आहे. बरोबर आहे. टाइम आला आहे. बरोबर. हा तेजस, ह्या क्वेश्चनचा आन्सर दे. नंबर 3 क्वेश्चनचा आन्सर दे बरं. ओमकारनी 2दा आन्सर दिले. 3 नंबर ऑप्शन दिलाय. C1 पोझिशन सांगितलं त्यांनी. नायट्रोजन बेस रायबोज शुगरला न्यूक्लिओसाइड मध्ये कोणत्या कार्बन लाटायचे? हा, आन्सर द्या ना प्लीज. हे आपण नायट्रोजन बेस रायबोज शुगर. चेक करायचे.
बरोबर. द नायट्रोजन ॲटम ॲट द C1 पोझिशन बॉन्ड विथ द C1 प्राईम कार्बन ॲटम ऑफ शुगर. बरोबर. शुगरच्या किती नंबर 1 ला. आय थिंक हे स्टार्टिंगलाच मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय. बरोबर. C1 पोझिशन. तर प्लीज नोट करा आपण. करेक्ट सांगितलं आपण. आन्सर कोणी दिलंय सुरुवातीला? ओमकार. ओमकार, तेजस, अक्षय. गुड. C1 पोझिशन. C1 आणि C5 पोझिशनला फॉस्फेट आणि C3 ला काय फ्री OH ग्रुप ना, असंच आहे ना, बरोबर का? C5 ला काय? C5 पोझिशन. ओके, दॅट्स अ फॉस्फेट. ॲडिंग फॉस्फेट ग्रुप टू द C5 प्राईम ऑफ OH ग्रुप. करेक्ट. आणि नंबर 3 पोझिशनला काय असणार आहे? फ्री OH ग्रुप असणार आहे. C5 ला फॉस्फेट आहे, फॉस्फेट. आणि C3 ला काय? OH ग्रुप आहे. आणि C2 ला काय? मग C2 पोझिशनला काय? C2 ला जर का OH असेल, OH, तर RNA. बरोबर. C2 ला OH असेल तर RNA. आणि जर का H असेल तर काय? DNA. बरोबर. म्हणजे इफ OH देन RNA, इफ H देन DNA. C2 पोझिशन. हा, करेक्ट आहे का हे? गुड. कार्तिक, गुड. बेस्ट ऑफ लक. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. Which of the following is not present in DNA? आन्सर द्या प्लीज. आन्सर. Which of the following is not present in DNA? DNA मध्ये कोण absent आहे? Which of the following is not present in DNA? क्वेश्चन 2019 चा ऍक्च्युअली सेम सिनॉनिम्स क्वेश्चन आहे. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. नोट करताय का क्वेश्चन आपण? नॉट प्रेझेंट इन DNA. आय थिंक मी ते नोट, ओके, वरच नोट केलंय ना हे. DNA RNA मध्ये कोण प्रेझेंट आहे, कोण अब्सेंट आहे. बरोबर का? ओके. युरॅसिल ऑक्युअर ओनली इन RNA. RNA मध्ये फक्त युरॅसिल आहे आणि थायमिन इन DNA. बरोबर. नॉट प्रेझेंट इन DNA. तर DNA मध्ये काय नाही? युरॅसिल नाही ना. बरोबर. म्हणजे युरॅसिल कशात प्रेझेंट आहे? ओनली इन RNA. म्हणजे याचा अर्थ नॉट प्रेझेंट. मला सांगा, नॉट प्रेझेंट इन, ओके, नॉट प्रेझेंट इन RNA सांगा बरं. नॉट प्रेझेंट इन RNA. नॉट प्रेझेंट इन RNA. मी क्वेश्चन थोडा चेंज करतोय. मी क्वेश्चन मध्ये हा बदल करतोय की नॉट प्रेझेंट इन DNA ना, नॉट प्रेझेंट इन RNA करतोय. नॉट प्रेझेंट इन RNA. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. Which of the following is not present in RNA? हा, थायमिन. बरोबर. Which of the following is not present in RNA? आता तो नॉट वर्ड काढून टाकतोय मी. Which of the following is present only in RNA?
RNA DNA, बरोबर का? नॉट, हे नॉट वर्ड अतिशय इम्पॉर्टंट आहे. नॉट करेक्ट, नॉट ट्रू, तर हे तुम्हाला विचारतात हा, लक्ष द्या. मोस्ट ऑफ टाइम हे क्वेश्चन ठेवतात एक्झाम मध्ये. जनरली पेपर सेटरचा माइंडसेट हाच असतो की नॉट करेक्ट, नॉट ट्रू. त्यामुळे कधी पण क्वेश्चन असा दिसला नॉट करेक्ट, नॉट ट्रू, तर लक्ष, ओके, समजून घ्या तो क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. गुड. नेक्स्ट घ्या आपण, दॅट्स क्वेश्चन नंबर 5. Which carbon atom of deoxyribose sugar in DNA does not contain? Which carbon atom of deoxyribose sugar in DNA does not contain COH group? COH group नसणारे, does not contain. Which carbon atom of deoxyribose sugar in DNA does not contain COH bond? COH bond हा नाही आहे. सांगा किती नंबर पोझिशन आहे? C2. यस, करेक्ट, C2 नंबर पोझिशन आहे. गुड, छान, सर्वांनी करेक्ट आन्सर दिला. आणि C3 आणि C5 पोझिशनला काय असतात? आणि C1 पोझिशनला काय असणार आहे? C3 C5 पोझिशन. ओके, कोण सांगेल मला C3 आणि ओके, दॅट्स द C3 अँड द C5 पोझिशन. आय थिंक आपल्या सिनॉप्सिस नोटमध्ये सर्व डिटेल आहे, बरोबर का? न्यूक्लिक ऍसिड ना हे, बरोबर. ओके, फॉस्फोडायस्टर लिंकेज. करेक्ट. करेक्ट आहे, बरोबर आहे. नोट करून घेतोय आपण, छान. C5 फॉस्फेट आहे. हो, बरोबर, सेम क्वेश्चन होता ना हा. 2018चा क्वेश्चन आहे. 2021 मध्ये पण सेम. जनरली हे क्वेश्चन रिपीट होतात प्रणव, मोस्टली क्वेश्चन रिपीट होतात, तर प्लीज आपण एवढेच क्वेश्चन करा. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. व्हॉट टाइप ऑफ शुगर मॉलिक्यूल प्रेझेंट इन DNA? व्हॉट टाइप ऑफ शुगर मॉलिक्यूल प्रेझेंट इन DNA? तर DNA मधली शुगर कोणत्या टाइप मध्ये असेल? व्हॉट टाइप ऑफ शुगर प्रेझेंट इन द DNA? प्लीज मला आन्सर देऊ शकता ना आपण? व्हॉट टाइप ऑफ शुगर मॉलिक्यूल इज प्रेझेंट इन DNA? इज दॅट्स D3 डीऑक्सी का? नंबर 3 बरोबर आहे का? हा 3 नंबर रॉंग आहे. मग सांगा कोणती शुगर आहे? रायबोज आहे का? फक्त रायबोज पाहिजे का? येस, दॅट्स 2. आणि ही कोणती शुगर आहे माहिती? ही बीटा शुगर आहे. दिस इज अ बीटा शुगर. बीटा, लक्ष द्या, बीटा ही माहिती ना. स्टार्टिंग मी ओके या चॅप्टरच्या स्टार्टिंगला सर्व डिटेलमध्ये घेतलंय, प्लीज ते पहा, एकदा चेक करा. बीटा शुगर आहे म्हणजे DNA मधली शुगर काय आहे? बीटा शुगर आहे. आणि ग्लुकोज काय आहे? अल्फा शुगर आहे, माहिती ना. सुक्रोज मधली ग्लुकोज काय? अल्फा. अल्फा. नेक्स्ट द फ्रुक्टोज काय? बीटा मध्ये. अल्फा बीटा लिंकेज असते ना त्यामध्ये, 1 अल्फा 2 बीटा लिंकेज. ठीक आहे, नोट करा, हे इम्पॉर्टंट आहे. आणि डी ओके कोणतं? ग्लायको नाही, ग्लायको नाही यामध्ये. बस एवढे क्वेश्चन्स आहे. त्यानंतर काही क्वेश्चन थांबा, आता थोडे नीटचे क्वेश्चन्स एकदा घेता येतील का? नीट आहे का? नीटची फाईल ओपन एखादी आहे आय थिंक. हां, थोडे नीटचे क्वेश्चन घ्यात आहे. नीट 2000चे घ्या. नीट, हां चला नीटचा क्वेश्चन घ्या बरे. सांगा मला, गिव्ह मी आन्सर. द करेक्ट स्टेटमेंट रिगार्डिंग द DNA and okay, RNA DNA respectively is?
द करेक्ट स्टेटमेंट रिगार्डिंग द DNA RNA रिस्पेक्टिव्हली इज. हा क्वेश्चन नीटचा क्वेश्चन आहे. मेडिकलसाठी एंट्रन्स होते ना ती एक्झाम आहे NEET-UG. द करेक्ट स्टेटमेंट रिगार्डिंग द RNA and DNA respectively is the sugar component in RNA is arabinose. हे काहीतरी दिलंय, arabinose नाही हा. दिस इज रॉंग. शुगर कंपोनेंट DNA मधली 2-deoxyribose हे बरोबर आहे, हे रॉंग आहे. द शुगर कंपोनेंट इन RNA इज रायबोज. ती रायबोज आहे. RNA मध्ये शुगर रायबोज आहे. द शुगर कंपोनेंट DNA इज 2-deoxyribose हे पण बरोबर आहे. द शुगर कंपोनेंट इन RNA इज arabinose. हे arabinose नाही आहे. द शुगर कंपोनेंट इन RNA इज 2-deoxyribose हे रॉंग आहे. 2-deoxyribose नाही आहे, बरोबर का? आणि शुगर कंपोनेंट हा DNA arabinose नाही आहे. येस, ऑप्शन नंबर 2 करेक्ट आहे. आणि ही शुगर बीटा शुगर असते हा, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन. द सेंट्रल डॉग्मा मॉलिक्युलर जेनेटिक्स स्टेट दॅट द जेनेटिक इन्फॉर्मेशन फॉलोज फ्रॉम. सेंट्रल डॉग्मा मॉलिक्युलर जेनेटिक्स मध्ये सेंट्रल डॉग्मा मॉलिक्युलर जेनेटिक्स स्टेट दॅट द जेनेटिक इन्फॉर्मेशन इज फॉलोज फ्रॉम अमिनो ॲसिड टू प्रोटीन टू DNA. असं असेल का? सांगा मला. सेंट्रल डॉग्मा काय? व्हॉट इज द सेंट्रल डॉग्मा? सेंट्रल डॉग्मा म्हणजे DNA टू RNA आणि RNA पासून तयार होतात प्रोटीन्स. RNA टू प्रोटीन्स. मग DNA टू RNA इट इज नोन ॲज अ ट्रान्सक्रिप्शन. ही जी प्रोसेस आहे इट इज नोन ॲज ट्रान्सक्रिप्शन. आणि RNA टू प्रोटीन्स इट इज नोन ॲज अ ट्रान्सलेशन. हे माहिती ना तुम्हाला ट्रान्सलेशन? ओके, ट्रान्सलेशन. हो, DNA टू RNA म्हणजे कोणता? हा ऑप्शन करेक्ट आहे. DNA टू RNA. DNA टू RNA, RNA टू प्रोटीन्स. जनरली DNA टू RNA कुठे होणार आहे? हे न्यूक्लियस मध्ये होणार आहे. इन न्यूक्लियस. इन न्यूक्लियस. आणि RNA टू प्रोटीन्स इन सायटोप्लाझम. इन सायटोप्लाझम. सायटोप्लाझम मध्ये RNA टू प्रोटीन्स होतात. आणि RNA टू प्रोटीन सायटोप्लाझम मध्ये कुठे होतात? रायबोसोम मध्ये. रायबोसोम्स. आणि हे न्यूक्लियस मध्ये होणार आहे. दिस इज इन द न्यूक्लियस. DNA टू RNA न्यूक्लियस मध्ये. ओके. आणि देन RNA टू प्रोटीन्स. तर RNA मध्ये वेगवेगळे टाइप्स आहे. tRNA, mRNA, मॅसेंजर, रायबोसोमल, देन टू फॉर्म द प्रोटीन्स. त्यामध्ये ट्रिपलेट कोड असतो आणि तो ट्रिपलेट कोड एक स्पेसिफिक अमिनो ॲसिड डिझाईन करतो. आणि तो ट्रिपलेट कोड वॉज डिस्कवर बाय द व्हेरी ग्रेट इंडियन सायंटिस्ट नोन ॲज डॉक्टर हरगोविंद खुराना. ही गॉट द नोबेल प्राइज फॉर दॅट वन. ही नोन ॲज द ट्रिपलेट कोड ऑन. आय थिंक बायोलॉजीमध्ये सगळं डिटेलमध्ये पहा तुम्हाला, जेनेटिकमध्ये. ठीक आहे, तर सर्वांना समजलं का क्वेश्चन? हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, तर IMP करून ठेवा क्वेश्चनला. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. इन DNA द लिंकेज बिटवीन डिफरंट नायट्रोजन बेसेस आर. DNA मध्ये इन DNA द लिंकेज बिटवीन डिफरंट नायट्रोजनस बेसेस आर. RNA मध्ये लिंकेज नसतात हा, लक्ष द्या. कारण RNA हा सिंगल स्ट्रँडेड आहे. RNA इज अ सिंगल स्ट्रँडेड. RNA मध्ये लिंकेज नसतात. नायट्रोजनस बेसेस मध्ये लिंकेज नसते. एक सिंगल चेन, माहिती ना, सिंगल चेन असते. आणि DNA मध्ये काय असणार? डबल हेलिक्स ओके सिक्वेन्स असणार आहे. 2 स्ट्रँड एकमेकांना जॉईंट असणार आहे. तर प्लीज सांगताय ना आन्सर काय? येस, हायड्रोजन बॉन्डिंग. करेक्ट सांगताय आपण, हायड्रोजन बॉन्डिंग. मग त्या बॉन्डिंग कसं असेल? ATCG माहिती ना, AT आणि काय असेल? CG. तर दिस इज अ हायड्रोजन बॉन्डिंग. तर हे जे बॉन्डिंग मी ड्रॉ केलं ना, दिस इज हे बॉन्डिंग. दिस इज अ हायड्रोजन बॉन्डिंग. आणि त्यानंतर दॅट्स फॉस्फेट लिंकेज. ग्लायकोसायडिक लिंकेज कुठे असते माहिती तुम्हाला? ग्लायकोसायडिक लिंकेज. वेर इट इज द ग्लायकोसायडिक लिंकेज? ग्लायकोसायडिक लिंकेज प्रेझेंट इन कार्बोहायड्रेट्स. कार्बोहायड्रेट्स. कार्बोहायड्रेट्स मध्ये ही लिंकेज कुठे असते? मोनोसॅकराइडला असते का? तर मोनोसॅकराइड मध्ये अब्सेंट असते. पुढे असते ही ऑलिगोसॅकराइड्स आणि पॉलिसॅकराइड्स. ऑलिगो आणि पॉली मध्येच असते.
मोनोसेक्राइड्स मध्ये अब्सेंट असते, कार्बोहायड्रेट्स मध्ये ग्लायकोसायडिक लिंकेज. त्यानंतर अजून कोणती पेप्टाइड लिंकेज, तर पेप्टाइड लिंकेज कुठे असते, प्रोटीन्स मध्ये असते, प्रोटीन्स मध्ये असते. अजून कुठे असते पेप्टाइड लिंकेज, प्रेझेंट इन नायलॉन पॉलिमर. जे नायलॉनचे पॉलिमर्स असतात म्हणजे कोणते पॉलिअमाइड, तर जे पॉलिअमाइड असतात किंवा प्रोटीन्स असतात तर त्यांच्यामध्ये पेप्टाइड लिंकेज असते. तर पेप्टाइड लिंकेज प्रेझेंट इन प्रोटीन्स, तर प्रोटीन्समध्ये पेप्टाइड लिंकेज असतात आणि ते नायलॉनमध्ये पण असतात, नायलॉन पॉलिमर्समध्ये. त्यानंतर फॉस्फेट लिंकेज, जनरली ही फॉस्फेट म्हणजे फॉस्फोडायस्टर लिंकेज. ॲक्च्युली फॉस्फेट म्हणजे काय पाहिजे, फॉस्फोडायस्टर लिंकेज पाहिजे होतं. फॉस्फेट लिंकेज म्हणजे डायस्टर लिंकेज. तर ही फॉस्फेट डायस्टर लिंकेज आहे बिटवीन टू शुगर मध्ये असतात, बिटवीन टू शुगर. इथे नोट करतो मी तुम्हाला, बिटवीन टू शुगर इन DNA RNA, बिटवीन टू शुगर इन DNA RNA. म्हणजे स्ट्रँड असतो माहिती ना, एक सिंगल स्ट्रँड तयार होतो, लिनियर तयार होणार आहे, लिनियर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. बस एवढेच क्वेश्चन आहे. ओके, आय होप की तुम्ही आता हे सेशन एन्जॉय केलं असणार आहे आणि सर्व क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह केले असणार आहे. ओके, आय थिंक हा पूर्ण पार्ट ॲज अ बायोलॉजी पार्ट आहे, बरोबर. बायोलॉजिकल क्वेश्चन ओरिएंटेड आहे सर्व. आय होप की तुम्ही सर्व क्वेश्चन रीड केले असणार आहे, समजले असतील तुम्हाला. ओके, तर काही डाऊट आता यामध्ये, एनी मोर डाऊट विथ रिस्पेक्ट टू द क्वेश्चन्स, NEET-UG असेल, MHT-CET असेल, बरोबर. सर्व क्वेश्चन आता मी कंप्लीट केले त्यामध्ये. तर बायोमॉलिक्युल्स कंप्लीट झालंय, ऑल फिनिश. बायोमॉलिक्युल्स कंप्लीटेड, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, एन्झाइम्स, न्यूक्लिक ऍसिड्स. इझी आहेत सर्व क्वेश्चन. गुड. आय थिंक एन्जॉय केलंय तुम्ही. हो, यस निक. आणि आय थिंक बायोलॉजी समजली तुम्हाला. ज्यांना बायोलॉजी नाही त्यांना आय थिंक बोर झालं असेल, पण ज्यांना बायोलॉजी आहे त्यांना ॲडिशनल इन्फॉर्मेशन भेटली असेल. तर आय थिंक त्यांच्या नॉलेजमध्ये थोडं प्लस झालं असणार आहे की यस, बायोलॉजी एकदम टू मच इझी आहे. जेनेटिक्स असेल, कार्बोहायड्रेट केमिस्ट्री असेल. हां, मॉक टेस्टची लिंक प्रोव्हाइड करा. हां, मॉक टेस्ट एक लक्ष द्या, आपण हे सर्व जाता तुमचं 12 कंप्लीट झालं आता. हां, म्हणजे किती 40 मार्क्स तुमचे सिक्युअर्ड झालेत आता. 2021 PYQs ऑल कम्प्लिटेड फ्रॉम दॅट्स 12. मग 12चा पूर्ण सिलेबस कंप्लीट झालाय, 40 MCQs. आणि हे 2 पण कंप्लीट झालेत, सम बेसिक आणि स्ट्रक्चर ऑफ ॲटम. आता राहतात कोणते, स्टेट्स ऑफ मॅटर, ऍडसॉर्प्शन, केमिकल बॉन्डिंग, रेडॉक्स. हां, बरोबर. बायोलॉजी स्ट्रॉंग आहे जास्त ना, इझी आहे. पण आय थिंक मी प्रयत्न केलाय बायोलॉजी तुम्हाला थोडं शिकवायचं, इव्हन जेनेटिक्समध्ये असेल किंवा कार्बोहायड्रेट केमिस्ट्रीमध्ये असेल. ठीक आहे, आय थिंक तुम्हाला कार्बोहायड्रेट सोपं वाटलं असेल, प्रोटीन, कार्बोहायड्रेट. पण मी ते केमिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने एक्सप्लेन केलंय, कारण दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टू सॉल्व्ह द MCQs, न्यूमेरिकल क्वेश्चन असतो. जनरली न्यूमेरिकल नाही विचारत याच्यामध्ये, MCQ जास्त आहे. जनरली IIT ॲडव्हान्स मध्ये विचारते याचे क्वेश्चन्स. ठीक आहे. ओके, समजलंय का आपल्याला. देन मॅथमॅटिक्समध्ये डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन शिकवायला लागेल तुम्हाला, कारण तोच पार्ट इम्पॉर्टंट आहे. मॅथमध्ये काय करा, जास्तीत जास्त डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन करा तुम्ही, कारण तिथे स्कोरिंग असतात. लहान चॅप्टर तुम्ही करता ना, मॅट्रिसेस, लॉजिक असेल, बरोबर का, थोडा ज्योमेट्रीचा पार्ट असेल, लाईन प्लेन असेल, सर्कल असेल, हे करता तुम्ही, बरोबर की नाही. मला माहिती हे सर्व तुम्ही करता, पण मॅथमध्ये डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन मध्येच तुम्हाला मार्क कमी मिळतात, तर ते जास्त करा, बरोबर का. लिमिट करता तुम्ही, डिफरन्सिएशन करता, लॉजिक करता, प्रोबॅबिलिटी करता, बरोबर का, मॅट्रिसेस करता, एवढंच करून जाता. पण मग काय होतं की क्वेश्चन पेपर येताना डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन बेस्ड जास्त क्वेश्चन येतात. मग काय होतं की क्वेश्चन अवघड वाटतात. तर प्लीज तो पार्ट चांगला करा आपण. नंतर फिजिक्समध्ये थेरी करून जाता तुम्ही, पण फिजिक्सची थेरी नका करू, न्यूमेरिकल जास्त करा.
फॉर्म्युलेशनचा पार्ट जास्त सॉल्व्ह करा. न्यूमेरिकल तर यस तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. केमिस्ट्रीमध्ये पहा ना, आपण फिजिकल केमिस्ट्री सॉल्व्ह करताना पुढे पण आय थिंक अतिशय कमी थेअरी होती ना, त्यामध्ये सर्व न्यूमेरिकलच आहे. जर का तुमचा MCQs मध्ये आउट ऑफ 50 MCQs आहे तर 50 पैकी तुम्हाला जर का 22 न्यूमेरिकल असेल केमिस्ट्रीमध्ये तर तुम्ही फिजिकलचे न्यूमेरिकल्स केले पाहिजे ना. ऑर्गॅनिकच्या रिॲक्शनच असतात. आणि आता हा जो पार्ट आहे ना कोणता अप्लाइड केमिस्ट्रीचा, बायोकेमिस्ट्री असेल, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, पॉलिमर, ग्रीन नॅनो, इथे सर्व नॉलेज बेस्ड पार्ट आहे. हा नॉलेज बेस आहे, कॉन्टेंट बेस्ड पार्ट आहे. जर का तुम्हाला त्याचं नॉलेज असेल, ती इन्फॉर्मेशन असेल तुमच्याकडे तरच तुम्ही आन्सर देऊ शकता. हां, सुमितने सांगितलं इंटिग्रेशन इझी आहे. बरोबर, मी तुला डेरिव्हेटिव्ह समजलंय. द डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन हे अपोजिट आहे. दोन्ही फॉर्म्युलेशन अपोजिट करून वापरायचे. जे डेरिव्हेटिव्ह मध्ये होतात ते अपोजिट करून वापरायचे इंटिग्रेशनला. आणि इंटिग्रेशन विथ लिमिट असेल पहा तुम्हाला, तर इंटिग्रेशन विथ लिमिटमध्ये ते एकदम सोपं आहे. बरोबर का, हायर लिमिट घ्यायचं आणि लोअर लिमिट सबस्टिट्यूट करून टाकायचं. आज जास्त क्वेश्चन नाही घेतले. जेवढे क्वेश्चन्स तुम्हाला गरज आहे, रिक्वायर्ड आहे तेवढेच घेतले मी. बायोलॉजीचे पण क्वेश्चन घ्यायला लागतील, कारण जेवढे एवढेच ना चॅप्टर. तर बायोमॉलिक्यूलला हार्डली किती 1-2 MCQचं वेटेज आहे. बरोबर, बायोलॉजीमध्ये हार्डली 1-2 ओके 2 MCQs येऊ शकतात. कार्बोहायड्रेट, प्रोटीन, एन्झाईम. मी तुम्हाला सांगितलं ना की जनरली हे बायोमॉलिक्यूल्स आहे ना, याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचे जनरली 1 MCQs असेल, एक नंतर प्रोटीनचा 1 MCQs आणि एन्झाईम न्यूक्लिक ऍसिडचा 1 MCQ येऊ शकेल. बस फक्त एवढंच वेटेज आहे. 3च मार्क्सचं वेटेज आहे MHT-CETला. कार्बोहायड्रेटचा 1 MCQs, प्रोटीनचा 1 MCQs, काही शिफ्टला एन्झाईमचा येईल, काही शिफ्टला न्यूक्लिक ऍसिड येईल. ओके, ठीक आहे. आता नेक्स्ट चॅप्टर मी सांगेन. ओके, नेक्स्ट चॅप्टर सांगा प्लीज मला. मला वाटतं रेडॉक्स रिॲक्शन घ्यावा. रेडॉक्स रिॲक्शन इझी. हा रेडॉक्स रिॲक्शन एक. ओके, रेडॉक्स रिॲक्शनला 1 MCQचं वेटेज आहे. 1 MCQs रेडॉक्स रिॲक्शन. MCQs आहे रेडॉक्स आणि एकदम सोपा चॅप्टर हा रेडॉक्स रिॲक्शन. माहिती ना तुम्हाला, ऑक्सिडेशन रिडक्शन. तर मला असं वाटतं की नेक्स्ट चॅप्टर रेडॉक्स घेऊ आपण. बरोबर, नेक्स्ट. ठीक आहे, काही डाऊट यामध्ये? हां, फुल लेंथ मॉक टेस्ट ना देणार आहे मी तुम्हाला. ओके, थँक्यू निक्स. हां, म्हणजे ॲटलिस्ट मी जे शिकवते तुम्हाला कळतंय. गुड. आणि क्वेश्चन समजतात, तुम्ही सॉल्व्ह करू शकता. स्टेट्स ऑफ मॅटर. आता एक लक्ष द्या, ॲक्च्युली आता रिॲक्शन, सुरुवातीला रिॲक्शन सॉल्व्ह केलं आपण, त्याच्यानंतर न्यूमेरिकलमध्ये गेलो. तर रिॲक्शन घेताना तुम्ही बोलले सर न्यूमेरिकल कधी घेणार? फिजिकलचे न्यूमेरिकल झाले. तुम्ही बोलले की सर आता इनऑर्गॅनिक कधी घेणार? इनऑर्गॅनिक कंप्लीट झालं. तर आता परत न्यूमेरिकलची डिमांड आहे तुमची. स्टेट्स ऑफ मॅटर. स्टेट्स ऑफ मॅटरमध्ये न्यूमेरिकल आहे. हो, बॉईस लॉ, चार्ल्स लॉ. आणि एक तुम्हाला माहिती आहे की न्यूमेरिकल आपण एकदा घेतले का ते फाईन होतात, परत पाहायची गरज नसते ना. बरोबर, स्टेट्स ऑफ मॅटरमध्ये बॉईस लॉ, चार्ल्स लॉ, आयडियल गॅस इक्वेशन आहे. आणि विदाउट लॉग टेबल कॅल्क्युलेशन तुम्हाला करता आलं पाहिजे तिथे. ठीक आहे, तिथे थोडा फॉर्म्युलेशनचा पार्ट आहे पण सोपा येतो. मला तर असं वाटतं की सध्या रेडॉक्स रिॲक्शन घ्यावा. इझी पार्ट आहे हा. बरोबर, म्हणजे वन टाइम स्टडी आहे. जर का तुम्ही बोरिंग झाले, एक लक्ष द्या, जर का तुम्ही बोर झाले, तुम्हाला असं वाटत असेल की आता काहीच करायचं नाही, मग काय करा की हे रेडॉक्स रिॲक्शन असेल किंवा बायोमॉलिक्यूल्स असेल, थोडा बायोलॉजीचा पार्ट आहे, किंवा पॉलिमर असेल, ग्रीन केमिस्ट्री, तर हे बोरिंग टाइममध्ये घ्या. ठीक आहे, कारण जर का बोरिंग टाइममध्ये घेतलं तर तुम्हाला कंटाळा येणार नाही. आणि जो फ्रेश टाइम असेल, मॉर्निंगचा टाइम फ्रेश असतो माहिती ना, तर आय होप की तुम्ही 3-3:30ला सकाळी उठत असणार. बरोबर का? म्हणजे तुमचं सकाळचं शेड्यूल आहे अभ्यासाचं, सेल्फ स्टडीचं, हे 3-3:30चं असेल. आणि जे सकाळी 3-3:30ला उठतात, तर यस मी त्यांची गॅरंटी घेईन की त्यांना 50/50 मार्क्स असतील. ओके, हां, जर का केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला 50/50 मार्क्स पाहिजे तर 3, 3.5, 4, म्हणजे ठीक आहे 3, 3.5 किंवा 4. तर ह्यामध्ये तुम्ही ओके सकाळी वेकअप करायचा टाइम ठेवा तुमचा अप टू दॅट्स 6 पर्यंत. आणि हे कुठपर्यंत करायचं? हार्डली 1 मंथ, 1 महिना फक्त, म्हणजे 30 डेज. 30 डेज नंतर तुम्ही पार 10 वाजता जरी उठले सकाळी, ओके बरोबर, किंवा दुपारी 12 वाजता, तरी तुम्हाला कुणी काही बोलणार नाही, कारण तुमचा स्कोर हा 100% असेल, तुम्ही टॉपर असेल आउट ऑफ. ठीक आहे, फक्त 1-1.5 महिने चांगला अभ्यास करा. 14 चॅप्टर. कोणता 14 आहे? बेसिक प्रिन्सिपल्स. ऑर्गॅनिक मध्ये घेणार आहे तो आपण. हो घेणार आहे शुअर. नंबर 14 ना.
बेसिक प्रिन्सिपल ऑर्गॅनिक केमिस्ट्री, तो घे ना, तो ऑर्गॅनिक मधला एकदम सोपा येतो, तो पण घ्यायचा ना तुम्हाला. मी सांगितलं ना घेणार आहे मी तो, शुअर शुअर. सध्या आता काय करू आपण, रेडॉक्स कम्प्लीट करू, केमिकल बॉन्डिंग हे घेऊ, थोडा इझी पार्ट आहे बरोबर. त्यानंतर मग ऍडसॉर्शन घेऊ, नंतर स्टेट्स मॅटर घेऊ, एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 आणि 2 मध्ये भरपूर रिलेटेड आहे, हायड्रोजन तर कट आहे. हा इझी आहे, तेजस बरोबर आहे. चॅप्टर इझी आहे पण इम्पॉर्टंट आहे एक एक एमसीक्यू साठी ना, कारण तुम्हाला तो स्टडी करायला लागणार आहे. म्हणजे एक्झामला ऍज इट इज क्वेश्चन आला तर तुम्ही लगेच क्वेश्चन रीड केला, लगेच ऑप्शन तुम्ही नोट करणार आहे, म्हणजे तुमचा टाइम सेव्हिंग राहणार आहे. ठीक आहे चालेल, आजच्या सेशन थांबेन मी इथे. ओके, तर नेक्स्ट सेशन मध्ये आपण रेडॉक्स रिएक्शन कम्प्लीट करू. ओके, हां आता ज्या स्टुडंटसाठी जेई मेन्स आहे, म्हणजे दॅट्स उद्या असेल किंवा नेक्स्ट डे असेल, 26, 27, 28, 29. ओके, तो ऑल द बेस्ट सर्वांना, ऑल द बेस्ट. आणि आय थिंक कालचं एक सेशन घेतलं होतं पहा आपण, की त्यामध्ये 24चा शिफ्ट 1चा पेपर डिस्कस केला, तर प्लीज तो एक पहा आपण. ठीक आहे, आणि जर का प्रिव्हियस इयरची क्वेश्चन 2021 तर ते एक सॉल्व्ह करा. ठीक आहे, कारण मोस्टली जेई मेन मध्ये प्रिव्हियस इयरचेच क्वेश्चन विचारतात. हो बरोबर, त्यामुळे जास्तीत जास्त 2021चे सॉल्व्ह करा, जेई मेनसाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि त्यासाठी इम्पॉर्टंट चॅप्टर जेई मेनचे आय थिंक मी त्या लेक्चरमध्ये पण सांगितलेत. ओके, तर त्यामध्ये कोणकोणते चॅप्टर इम्पॉर्टंट आहे जेई मेनसाठी, जेई मेनसाठी म्हणजे आत्ता सध्या 2022चा जूनचा शिफ्ट आहे त्यासाठी. ठीक आहे, जुलैसाठी मी तुम्हाला एक सांगेन, जुलैमध्ये तर वेगळी स्ट्रॅटेजी असेल, तर त्यामध्ये तुम्हाला गॅरंटेड शुअर मार्क्स मिळतीलच, कारण त्यासाठी भरपूर आता जूनचे पेपर्स पण तुम्हाला मिळतील. ठीक आहे, हा उद्या असेल, उद्या पण घेऊ आपण. सांगेन तसं मी तुम्हाला, तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि इथे पण चेक करा एकदा. ठीक आहे, हा पण नेक्स्ट रेडॉक्स घेऊ आपण. ओके, काही डाऊट आपले, आणि अभ्यास करताय सर्व आता स्टुडंट्स, कारण एक लक्ष द्या, आता हा जो आपण जो स्टार्ट केलाय क्रॅश कोर्स बरोबर का नियरली, तर हा MHT-CETचा जो क्रॅश कोर्स आहे हा मार्च पासून स्टार्ट केला आपण. मार्च, आय थिंक तुमचा बोर्डचा पेपर झाल्यानंतर लगेच आपण स्टार्ट केलं होतं, दोन तीन दिवसानंतर. तर मार्च, एप्रिल, मे, जून, म्हणजे नियरली 4 मंथ्स होतात त्यामध्ये. आणि मला असं वाटतं की नियरली ओके 80 दॅट्स 81 लेक्चर झाले असतील, 70-80 लेक्चर्स झाले असतील आपले टोटल. कारण हे ऑर्गॅनिक आपण कम्प्लीट केलंय, फिजिकल एकदम म्हणजे दॅट्स स्लोली कम्प्लीट केलंय, तुम्हाला समजेल तसं. आणि सर्व 2021चे ऑल PYQs घेतलेत आपण त्यामध्ये. तर प्लीज ते एक चेक करा सर्व, ज्यांचे लेक्चर मिस झाले असेल लाईव्ह सेशनमध्ये त्यांनी रेकॉर्डेड चेक करा. आणि एक नोट बनवा आपण, फक्त लेक्चर पाहू नका, तर एक नोट रेडी करा ॲट द एंड. लेक्चर झाल्यानंतर तुमच्याकडे एक नोट पाहिजे, की त्यामध्ये मी जे इम्पॉर्टंट पॉईंट सांगतो त्या चॅप्टरचे, तर प्लीज ते नोट केलं असेल तर येस रिव्हिजन करायला तुम्हाला सोपं जाणार आहे. ज्यावेळेस तुम्ही टेक्स्टमध्ये रीड करणार आहे तर तुम्हाला समजेल की येस सरांनी हे पॉईंट इम्पॉर्टंट सांगितलेत, त्याच्यावर शुअर क्वेश्चन असणार आहे. तर येस, तर तुम्हाला MHT-CET मध्ये जर का सेम क्वेश्चन आला, व्हॅल्यू चेंज असेल, ओके, तर येस तुम्ही तो क्वेश्चन 100% सॉल्व्ह करू शकता. ओके गुड, छान. ठीक आहे, अजून काही डाऊट आपले? आणि हां, तुम्हाला सर्व 2021चे PYQs मी प्रोव्हाइड करणार आहे, सर्व फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायो ऑल सब्जेक्ट्स. समजलं का? आता सध्या केमिस्ट्रीचं मी कंप्लीट केलंय 2021चे, पण त्यामध्ये फिजिक्स असेल, बायोलॉजी असेल, मॅथमॅटिक्स असेल, तर याचे काही पेपर दिलेत पहा मी, तुम्ही चेक करा. मला असं वाटतं की 4 एक पेपर असेल त्यामध्ये, पण जे बाकीचे पण पेपर आहे तर ते सर्व मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, ओके ठीक आहे चालेल, मी थांबेन आज इथे. थँक्यू.